which is on nanotechnology. Professor Kulkarni has guided almost 40 PhD students and around 20 MPhil students. She has been selected by IPA as the Raman Lectures, Fellow of three national academies, then Fellow of Asia Pacific Materials Society, then Maharashtra State Award for Book Writings, and so on. Professor Kulkarni also, during her regular tenure, she has completed around 30 major projects in different organizations, and she has visited many countries like Germany, mostly European countries, and United States for different occasions, collaborations, and then conferences, and then academic visits, and so on. So it is a great pleasure to invite Professor Kulkarni on this platform. Basically, madam, this platform is we have created for the creation of awareness among the students, mostly backward category students, and also a training part to their teachers as well as our PhD students. So there is a wide range of people, starting from graduation, post-graduation, then teachers and PhD researchers. So I request Professor Kulkarni to talk on the topic which she has chosen. No, I had not chosen. It was given to me. Oh, we have given. So I must say that she is still enthusiastic at the age of around 75 also, and during pandemic also she is quite active, more than us I can say, though she is having certain health concerns and all that, but still she is remains active in the profession as well as in the academics and research. So I think we all will get benefited by listening her in the area of interest. So I request Professor Kulkarni to start the lecture. Thank you, Dr. Rane, and others like Manish Shinde, Dr. Manish Shinde, Amol Tambe, and Dr. Kahe, for inviting me here to talk to you. As far as I am concerned, nobody is backward. Everyone is at front. And when it concerns science, we should treat everyone. I'm sorry to interrupt you. The intention is that the people are from the rural area. Exactly. I can say in that sense, not in the... Backwards. So the people who are mostly from the rural background, which they do not have the facilities or they do not have the exposure of the these things. So we are creating this platform to come bring on them on the forefront. Yes. So that all kind of these things will get benefited. Sure. And another correction. I'm not 75 years. I'm 71, 72. Oh, sorry. I may look maybe even more than that, but okay, that is the God. No, we don't consider you as a senior citizen. That's why I mentioned you. You are still, we are lagging behind you, though comparatively we are younger than you. Okay. So let us start. I have to share my screen, right? Yeah, you can. You have to share presentation. Presentation. Share screen. Now there is difficulty. That... On the. Can you see now? Yeah, you can see this green button, na? Share screen. Yeah. I had pressed that, and now I'm on the first slide. Can you see it? No. Yeah.
one participant can share at the time itself. What's the problem now? Can you tell me what should I do? See, there is the. I saw share screen. I press that. Then you open your window of that one and click on that one. Yeah, now it's getting shared. Is it getting shared now? So you have to click that particular presentation. Yeah, I have done that. No, we are seeing the window. Madam, please double click on that. Okay. March 19, 2021, na? Please double click on that. Yeah, double clicked. No? I double clicked it. No, you open that, madam, at your normal screen and then share that one. Yeah, I did that. Okay. And I see that you are sharing and then new share. Okay. Now? Is it coming now? No. I did all the things that you told me. madam, एक काम करू शकता तुम्ही ती मीटिंग लीव करा नंतर तुम्ही पॉवरपॉइंट ओपन करा आणि नंतर परत जॉईन करा म्हणजे मग ते पॉवरपॉइंट ओपन असेल तर डायरेक्ट तुम्हाला शेअर स्क्रीन वर दिसेल. पॉवरपॉइंट ओपन करून ठेवू. हा तुम्ही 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 एस्केप करा मॅडम, विंडो खाली घ्या. कुठली? हे प्रेझेंटेशनची जी आपली आहे ना आता ती एस्केप करून तुम्हाला खाली ती विंडो खाली घ्या. आणि तुमचं प्रेझेंटेशन नॉर्मल डेस्कटॉपवर ओपन करा. आता हॅलो मॅडम, तुम्ही मीटिंग लीव करा नंतर तुम्ही तुमचं पॉवरपॉइंट प्रेझेंटेशन ओपन करा आणि परत जॉईन करा. स्टॉप शेअरिंग करावं लागेल. लिविंग आलं पण बटन दाबलं तरी सर. हा मॅडम, तुम्हाला आता होस्ट केलंय, तुम्ही आता शेअर करू शकता.
येतोय का आता? मॅडम आता शेअर स्क्रीन करा. येते नाही नाही मॅडम नाही का? मग तुमच्या जिजूनच सुरू करा. मग मी फक्त बोलते, मी इकडून एक्सप्लेन करते. चालेल का? मी काय पाठवले, पीडीएफ पाठवलेली आहे. मी पीडीएफ पाठवली. आला का? ओके. सो मराठी भाषा ह्याच्यात का कोणी इतर भाषेतले? मराठी आहे. ओके. एनिवे मी थोडं मिक्स मध्ये बोलेन, म्हणजे सगळ्यांना सोपं जाईल. तर आज आपण एक्सरे फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी या विषयाची माहिती करून घेणार आहोत. तर प्रश्न येतो की फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी कशासाठी? पुढची स्लाईड, नेक्स्ट स्लाईड. मी कंट्रोल करू शकते का? नाही मॅडम. आम्ही सांगते बघ. तर प्रश्न येतो की फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी कशासाठी वापरायची? माझा आवाज व्यवस्थित येतोय? व्यवस्थित. तर फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपीची ऍप्लिकेशन ही विशेष करून सरफेस अनालिसिस साठी आहेत. तर सरफेसेस कशामध्ये आपल्याला लागतात? तर शेवटी सगळ्या इंटरॅक्शन ज्या होतात दुसऱ्या मटेरियल्स बरोबर, त्या सरफेसेसच्या थ्रू होतात. कारण प्रत्येक पदार्थाला एक सरफेस असतो किंवा पृष्ठभाग. तर फिजिक्स केमिस्ट्री या विषयामध्ये त्याचे ॲप्लिकेशन आहेतच, पण मेटॅलर्जी, मायक्रो इलेक्ट्रॉनिक्स, पॉलिमर्स, बायोलॉजिकल सायन्सेस, ॲग्रिकल्चर, नॅनोटेक्नॉलॉजी अशा सर्व विषयांमध्ये फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपीची ॲप्लिकेशन्स आहेत. म्हणून त्याचा बराच इम्पॉर्टन्स आहे. आणि आपण आज ते बघणारच की ह्याचा कुठे कुठे उपयोग होतो आणि कसा होतो. पुढची स्लाईड. नेक्स्ट स्लाईड. आता मी आज या लेक्चरमध्ये इंट्रोडक्शन टू सर्फेसेस, हिस्ट्री ऑफ फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी, एक्सरे फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी आणि एक्सरे फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी युझिंग सिंक्रोट्रॉन सोर्सेस या विषयावर साधारणपणे बोलेन. आणि बोलता बोलता मी वेगवेगळे एक्झाम्पल देईन, म्हणजे फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपीचे ॲप्लिकेशन्स असं मी काही वेगळं बोलणार नाही आहे.
तर बोलता बोलता मध्ये मध्ये तुम्हाला ऍप्लिकेशन ही दिसून येतील पुढे. नेक्स्ट, आता सरफेसेस म्हणजे काय हे आपण आधी पाहून घेऊया. तर सरफेसेसमध्ये आपल्याला बल्क मटेरियलचे सरफेसेस असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, त्याप्रमाणे तुम्हाला डाव्या बाजूला बल्क अनालिसिसच्या बद्दल दिसेल आणि त्याला एक अशी थोडीशी एक बॉर्डर काढलेली आहे. आता ती बॉर्डर 100 नॅनोमीटरची आहे आणि ती जर आपण एक्सपांड करत गेलो तर आपल्याला दिसेल की आपल्याला 10 नॅनोमीटरचे पण बघता येतील किंवा 1 नॅनोमीटरचे पण बघता येतील आणि मग आपल्याला ॲटम्स मॉलिक्युल्स ते दिसायला लागतील. आता खाली एक मी कोटेशन लिहिलेलं आहे, गॉड क्रिएटेड सॉलिड्स अँड डेव्हिल मेड द सर्फेसेस. म्हणजे त्याचा अर्थ असा की साधारणपणे बल्क मटेरियल्स ही अभ्यासायला सोपी असतात म्हणून ते देवानी निर्माण केलेले आहेत, परंतु डेव्हिलनी किंवा सैतानाने सर्फेसेस तयार केले कारण ते खूपच अवघड असतात अनालाइज करायला. आणि ते का अवघड असतात ते आता आपल्याला हळूहळू पुढे कळेल. पुढची स्लाईड. तर आता सर्फेसेस म्हणतो तेव्हा त्याच्यामध्ये 3 प्रकार येतात मुख्य. म्हणजे की बल्क मटेरियल जे असतं त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की क्युबिक, हेक्झागोनल वगैरे 7 सिस्टीम्स असतात आणि 14 ब्रायोलॅटिसेस असतात. त्याच्याप्रमाणे ॲटम्सची अरेंजमेंट आपण एक रिजिड बॉल मॉडेल जे म्हणतो त्याच्याप्रमाणे एक क्रॉस सेक्शन घेतला आहे व्हर्टिकल, म्हणजे बल्क मटेरियलमधनं एक स्लाइस घेतला आपण सरळ, तर आपल्याला दिसेल की वरती ॲटम्स आहेत मग खाली त्यांच्याप्रमाणे रेग्युलर अरेंजमेंट आहे. इथे हेक्झागोनल अरेंजमेंट दाखवलेली आहे. तर तुम्हाला दिसेल की हे आयडियली टर्मिनेटेड सर्फेस, म्हणजे सर्फेसमध्ये काही बदल झाला नाही आहे. पण दुसरा एक प्रकार असतो की रिलॅक्स सर्फेस, म्हणजे काही ॲटम्स थोडे वर सरकलेत आणि ते असं दिसून येतं एक्सपेरिमेंटली की असे असतात आणि त्यांच्या प्रॉपर्टीजही त्यामुळे बदलतात. आणि तिसरा प्रकार म्हणजे रिकन्स्ट्रक्टेड सर्फेस, म्हणजे त्याच्यामध्ये जे वरचे वरच्या थरातले जे ॲटम्स आहेत 2-3 लेअर्समध्ये किंवा 4-5 लेअर्समध्ये सुद्धा ॲटम्स सगळे त्यांच्या पोझिशन्स बदलतात, त्यांच्यातली एकमेकांच्यातली अंतर बदलतात. त्यामुळे काय होतं की त्यांची कॉम्प्लेक्सिटी वाढते. आणि परत असे जे सर्फेसेस असतात ते बाहेरच्या ॲटमॉस्फिअरवर पण रिॲक्ट होत असतात, त्यामुळे काही त्याच्यात गॅस मॉलिक्युल ॲडसॉर्ब होतात, काही वेळेला काही कंटॅमिनेशन्स ॲड होतात आणि त्यामुळे हे सगळे सर्फेसेस खूप कॉम्प्लिकेटेड होऊन जातात पुढे. आता इथं उदाहरण दाखवलं आहे सिलिकॉन, हे खूप कॉमन इलेक्ट्रॉनिक्स मटेरियल आहे. त्याच्यामध्ये 111 सर्फेस. आता मी थोडीशी बॅकग्राऊंड अपेक्षित धरते की तुम्हाला क्रिस्टल स्ट्रक्चर्स वगैरे थोडी माहिती असतील. तर सिलिकॉनचा 111 सर्फेस आहे. तर सिलिकॉनचं स्ट्रक्चर आहे डायमंड स्ट्रक्चर आणि त्यातला 111 सर्फेस घेतला आपण. तर सिलिकॉन बल्क मटेरियलचा आपण जर इथं 4 फिगर्स आहेत ज्याच्यामध्ये इन्क्लुडेड, त्यातली डावीकडची वरची जी आहे ती आयडियली टर्मिनेटेड बल्क सर्फेस दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर सिलिकॉन क्लीव केल्यानंतर, म्हणजे त्याच्यातनं एक स्लाइस घेतल्यानंतर बल्क मटेरियलचा, की आपल्याला एक सिलिकॉन 111 2 बाय 1 अशी कन्स्ट्रक्शन दिसते. म्हणजे एका डायरेक्शनमध्ये 2 टाइम्स त्याचे ॲटम्स जास्त जातात. म्हणजे समजा 5 अँगस्ट्रॉम डिस्टन्स असेल 2 ॲटम्समधलं तर ते 10 अँगस्ट्रॉम होईल थोडक्यात. म्हणजे तर एका डायरेक्शनमध्ये ते 2 टाइम्स होतं आणि दुसऱ्या डायरेक्शनमध्ये तसंच राहतं. सो इट इज कॉल्ड 2 बाय 1 सर्फेस. तसंच सिलिकॉन 111चं जर हीटिंग केलं तर तुम्हाला 7 बाय 7 रिकन्स्ट्रक्शन होते. म्हणजे 7 × 7 म्हणजे 49 ॲटम्स वरचे हलतात आणि त्याचे खालचे पण हलतात. त्यामुळे तो खूपच कॉम्प्लिकेटेड सर्फेस होतो आणि त्याच्या ज्या इलेक्ट्रॉन डिफ्रॅक्शन स्टडीज केल्यानंतर ज्या इमेजेस असतात त्या लो एनर्जी इलेक्ट्रॉन डिफ्रॅक्शननी एक टेक्निक आहे त्यांनी स्टडी केल्या तर तो कॉम्प्लिकेटेड सर्फेस दिसतो. आता अलीकडे स्कॅनिंग टनलिंग मायक्रोस्कोपीमधून लोकांनी अभ्यास केलेला आहे, त्याची इमेज खाली तुम्हाला दिसेल डावीकडे.
तो सरफेस असा वेगळाच दिसतोय. आणि जर त्याचं अनालिसिस केलं, हे 1985 मध्ये टाकाया नागीने केलं होतं, तर त्याच्यामध्ये त्यांनी असं दाखवून दिलं की जवळजवळ 98 ॲटम्स सिलिकॉनचे हललेले असतात आणि त्यांचा रिकन्स्ट्रक्टेड सरफेस तयार होतो. आता असा रिकन्स्ट्रक्टेड सरफेस तयार झाल्यानंतर खूपच कॉम्प्लिकेशन त्याचा अभ्यास करण्यामध्ये पण येणार आणि त्याच्यावर ॲटम्स जे अडसाव होतील ते पण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने होतील हे तुमच्या लक्षात येईल. पुढच्या स्लाईडकडे जाऊया. तर प्रत्यक्षात असं आहे की बऱ्याच प्रकारचे सरफेसेस असतात, म्हणजे सरफेसेस ऑफ बल्क मटेरियल, सरफेस ऑफ सरफेस मॉडिफाईड मटेरियल. जर तुम्ही सरफेसवर आणखीन काही कोटिंग वगैरे दिलं, एखादा लेअर दिला किंवा काही मॉलिक्युलर अडसाव केले तर ते वेगळ्या पद्धतीने ते मटेरियल दिसेल. त्याच्यानंतर कोटिंग्ज आहेत, थिन फिल्म्स असतील त्यांच्यामधले सर्फेसेस वेगळे असतात, मल्टी लेअर्समध्ये किंवा सेल्फ असेंबल लेअर्स असतील, तर वेगवेगळ्या प्रकारचे सर्फेसेस तयार होतात. पुढे तर आपल्याला मटेरियल्स पण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असतात, मेटल्स असतात, अलॉयज असतात, कॉम्पाऊंड्स असतात, सेमीकंडक्टर्स असतात, सिरामिक्स, ऑर्गॅनिक आणि बायोमटेरियल्स. त्याप्रमाणे सिंगल क्रिस्टल्स असतात, पॉलिक्रिस्टलाइन मटेरियल्स असतात किंवा ॲमॉर्फस असतात, म्हणजे ज्यांच्यामध्ये सगळी ऑर्डर डिस्टर्ब झालेली असते. मटेरियल्स आणि त्यांच्या कॉम्पोजिट्स असतात, म्हणजे काही वेळेला आपण नॅनो कॉम्पोजिट म्हणतो. तर नॅनो मटेरियल्समध्ये जेव्हा तुम्ही एखादा पॉलिमर किंवा इतर काही बायोमटेरियल टाकता तेव्हा ते कॉम्पोजिट तयार होतं. आणि आणखीन एक कॉम्प्लिकेशन असतं ते म्हणजे वेगवेगळे शेप आणि सायझेस, जे विशेषतः नॅनोटेक्नॉलॉजीमध्ये खूप इम्पॉर्टंट आहेत, ते पण आपल्याला दिसून येतात पुढे. तर जेव्हा आपल्याला एखादा सरफेस स्टडी करायचं आहे त्याच्याबद्दल माहिती करून घ्यायची, म्हणजे त्याचं कॉम्पोजिशन काय आहे, त्याचं स्ट्रक्चर काय आहे किंवा इतर काही गोष्टी त्याच्यामध्ये काय इंटरॅक्शन्स होतात, हे जर करायचं असेल तर आपण ॲनालिसिस करतो मटेरियलचं. म्हणजे काय करतो की त्याच्यामध्ये आपण फोटॉन्स, इलेक्ट्रॉन्स किंवा आयन्स हे इन्सिडेंट करतो त्या मटेरियलवर. म्हणजे एखादं रेडिएशन आहे ते एखाद्या म्हणजे शत्रूच्या कंपूमध्ये जाऊन काहीतरी माहिती काढून आणतात, ते स्पाय म्हणतो आपण त्याला, तर तो म्हणजे हेअर. तर तो हेअर आपण पाठवतो आणि मग तो काय करतो, तिथल्या लोकांशी इंटरॅक्ट होतो, त्यांच्याबरोबर जाऊन गप्पा मारतो करतो आणि मग तो नंतर बाहेरून आपल्या देशाला माहिती देतो. तशा प्रकारे इथं काय होतं की हे रेडिएशन्स आहेत की आयन्स, इलेक्ट्रॉन्स किंवा फोटॉन्स आपण इन्सिडेंट करतो, ते सॅम्पल बरोबर इंटरॅक्ट करतात, काही वेळेला ते खूप आत जातात, काही वेळेला फक्त वरती राहतात आणि मग ते बाहेर माहिती आणतात. बाहेर माहिती आणताना ते वेगवेगळ्या प्रकाराने येतात इथं, ते म्हणजे परत फोटॉन म्हणून येतात, इलेक्ट्रॉन म्हणून येतात किंवा आयन म्हणून येतात, वेगवेगळ्या प्रकारे ते बाहेर येतात आणि आपल्याला सॅम्पलची माहिती देतात. पुढे आता सरफेस स्टडी करण्यासाठी वेगवेगळी टेक्निक आहे. पहिली गोष्ट म्हणजे अशी आहे की आपल्याला काय पाहिजे, स्ट्रक्चर पाहिजे, म्हणजे जसं आपण ब्रॅव्हेलॅटिस वगैरे जे याच्यामध्ये सॉलिड्समध्ये म्हणतो तसं पाहिजे आपल्याला, ॲमॉर्फोसारखं ते काढून पाहिजे का, पॉलिक्रिस्टलाइन ते पाहिजे का, कॉम्पोजिशन पाहिजे म्हणजे त्याच्यामध्ये कुठले कुठले एलिमेंट्स आहेत, का त्याच्यावर ॲडसॉर्ब झाले हे माहिती पाहिजे का, आपल्याला त्यांचं इलेक्ट्रॉनिक स्ट्रक्चर पाहिजे. इलेक्ट्रॉनिक स्ट्रक्चरमध्ये म्हणजे बँड स्ट्रक्चर येतं, कोर लेवल येतात आणि वेगवेगळ्या तीन गोष्टी. तर हे आपल्याला तीन प्रकारे सर्फेसेस स्टडी करता येतात. तर स्ट्रक्चर स्टडी करायचं झालं तर त्यालाही आणि अनेक टेक्निक्स आहेत. तर लो एनर्जी इलेक्ट्रॉन डिफ्रॅक्शन, रिफ्लेक्टेड हाय एनर्जी इलेक्ट्रॉन डिफ्रॅक्शन, तुम्हाला डावीकडच्या पॅनलमध्ये ते ॲक्रोनिम्स लिहिलेले दिसते, एक्सरे फोटो इलेक्ट्रॉन डिफ्रॅक्शन, एक्झॉस्ट नेक्झॉस्ट, फील्ड एमिशन मायक्रोस्कोपी, फील्ड आयन मायक्रोस्कोपी, स्कॅनिंग टनेलिंग मायक्रोस्कोपी, ॲटॉमिक फोर्स मायक्रोस्कोपी आणि स्पेक्ट्रो मायक्रोस्कोपी टेक्निक, म्हणजे ज्याच्यामध्ये स्पेक्ट्रोस्कोपी आणि मायक्रोस्कोपी दोन्ही कंबाईन केले असतात अशी टेक्निक, ती पण तुम्हाला स्ट्रक्चरल अनालिसिस देऊ शकतात. शिवाय कॉम्पोजिशनसाठी ओजे मधलं पॅनल, ओजे इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी, एक्सरे फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी, सेकंडरी आयन मास स्पेक्ट्रोस्कोपी, एक्सरे फ्लुरोसन्स मायक्रोस्कोप, एक्सरे फ्लुरोसन्स, ही टेक्निक्स आहेत.
आणि इलेक्ट्रॉनिक स्ट्रक्चर साठी त्याचप्रमाणे XPS AES मी तुम्हाला एक्सप्लेन केली मागे, इलेक्ट्रॉन लॉ स्पेक्ट्रोस्कोपी, ब्रेम स्टॅलिंग ऐसोक्रोमॅटिक स्पेक्ट्रोस्कोपी आणि बरीच टेक्निक्स आहे युझिंग सिंक्रोट्रॉन रेडिएशन, ते काय ते मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे नंतर. तर अशी बरीच टेक्निक्स आहेत. तर आता प्रश्न येतो की ह्याच्यामध्ये आपण XPS का चूज करतोय, तर तुम्ही बघाल की XPS आहे तिन्हीमध्ये आहे, म्हणजे स्ट्रक्चर पण देऊ शकतो, कॉम्पोजिशन पण देऊ शकतो आणि इलेक्ट्रॉनिक स्ट्रक्चर पण देऊ शकतो पुढे. तर व्हॉट इज फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी, म्हणजे फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी इम्पॉर्टंट आहे एवढं मी म्हटलं, पण काय आहे फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी म्हणजे. तर कुठलाही ॲटम जर तुम्ही घेतला, तिथे छोटं कार्टून काढलेलं, त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळी ॲटॉमिक शेल्स ज्याला म्हणतो ती आहेत आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स ऑर्बिटिंग असतात. तर त्याच्यामध्ये जर समजा आपण फोटॉन पाठवला एच न्यू एनर्जीचा, तर एच न्यू हा जो फोटॉन आहे तर तो इलेक्ट्रॉनशी इंटरॅक्ट करेल आणि समजा त्याची एनर्जी खूप जास्त आहे की तुम्हाला माहिती आहे की सगळ्यात जास्त बाउंड इलेक्ट्रॉन किंवा ज्याची सगळ्यात जास्त बाइंडिंग एनर्जी आहे किंवा जो जास्त ॲटममध्ये अटॅच आहे क्लोज टू द न्यूक्लियस तो म्हणजे के लेवल, त्याच्यानंतर एल लेवल, एम लेवल किंवा एन इक्वल टू वन, एन इक्वल टू टू, एन इक्वल टू थ्री प्रिन्सिपल क्वांटम नंबर असे असतात. तर समजा एनर्जी खूप जास्त आहे आणि तो के लेवलपर्यंत जाऊ शकला आणि तिथं गेला, त्याची एनर्जी जास्त आहे त्यामुळे तो त्यातनं एक इलेक्ट्रॉन बाहेर काढतो आणि तो इलेक्ट्रॉन ॲटमच्या बाहेर येतो. म्हणजे इथं इक्वेशन एक छोटंसं लिहिलेलं आहे, एच न्यू इक्वल टू कायनेटिक एनर्जी ऑफ द इलेक्ट्रॉन, म्हणजे त्याची बाहेर येण्याची एनर्जी आणि बाइंडिंग एनर्जी. तर ही सगळी एनर्जी एच यू ही त्याच्यामध्ये डिसिपेट होते, म्हणून आपल्याला हे एनर्जी बॅलन्स इक्वेशन लिहिता येतं. आता याच्यामध्ये काय आहे की एच न्यू म्हणजे फोटॉनची एनर्जी ही फिक्स्ड आहे, आपण ते करू शकतो बाहेरून, आणि नंतर आपण कायनेटिक एनर्जी मोजू शकतो बाहेर आलेल्या इलेक्ट्रॉनची, हेच टेक्निक आहे. तर तीनमधले दोन व्हेरिएबल्स माहिती आहेत आपल्याला, तर तिसरा काढता येईल, म्हणजे आपल्याला एच न्यू माहिती आहे, ई के माहिती आहे, तर बाइंडिंग एनर्जी आपल्याला काढता येईल. म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या एनर्जीचे इलेक्ट्रॉन जर बाहेर आले तर त्यांच्याबद्दल माहिती घेता येईल, म्हणजे आपल्याला के लेवलची घेता येईल, एल लेवलची घेता येईल, एम लेवलची घेता येईल आणि अशा प्रकारे आपल्याला इलेक्ट्रॉनिक स्ट्रक्चर कळू शकेल. तर हे जे आहे टेक्निक म्हणून त्याला एक्सरे फोटो इलेक्ट्रॉन, म्हणजे एक्सरे वापरले आपण फोटॉन म्हणून आणि इलेक्ट्रॉन बाहेर आला म्हणून ते फोटो इलेक्ट्रॉन झालं आणि आपल्याला हे स्कॅन करता येतं, म्हणजे एनर्जी स्कॅन करता येते म्हणून ती स्पेक्ट्रोस्कोपी झाली. तर दॅट इज वाय इट इज कॉल्ड एक्सरे फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी. मला वाटतं हे क्लिअर असेल आता सगळ्यांना. तर मी स्लो जायला नको ना याच्यापेक्षा, मनीष डॉक्टर राणे आहेत ना? ओके ठीक आहे. नाही मॅडम ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. पुढची स्लाईड. तर आता थोडीशी आपण हिस्ट्री बघूया की फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी कशी शोधली गेली आणि त्याला काय रिस्पॉन्सिबल आहे किंवा काय काय गोष्टी रिस्पॉन्सिबल आहेत आणि कोण कोण माणसांनी हे शोधून काढलं. तर त्याच्यामध्ये पहिली सुरुवात होईल की इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स असतात हे पहिल्यांदा मॅक्सवेलनी हे केलं होतं, इक्वेशन्स लिहिली होती त्याची. चार इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह इक्वेशन्स आहेत तुम्हाला माहिती असतील सगळ्यांना. तर ती मॅक्सवेल आणि त्यांचं पण पहिल्यांदा डिटेक्शन, म्हणजे ते खरंच एक्झिस्ट होतात का नाही, थिरॉटिकली दिलं पण प्रत्यक्षात ते आल्याशिवाय त्याचं तुम्ही सॉरी एक मिनिट हा. सॉरी घरातून बसून बघायचे तोटे तर डोरबेल वाजत होती. तर फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपीसाठी जे रिस्पॉन्सिबल होते ज्यांनी इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स प्रथम असतात हे दाखवून दिलं
ते हेनरी हर्ट्झ या शास्त्रज्ञांनी दिलं. त्याला नोबेल प्राईज मिळू शकला नाही कारण त्याचं आयुष्य फार कमी होतं, 36व्या वर्षीच तो मरण पावला. अजून जगला असता 30-40 वर्ष तर नक्कीच त्याला नोबेल प्राईज मिळालं असतं, कारण बऱ्याच गोष्टी त्यावर अवलंबून आहेत, मायक्रोवेव्ह रेडिएशन वगैरे वगैरे मायक्रोवेव्ह त्यांनी डिटेक्ट केले ऍक्च्युली. तर पहिल्यांदा 1887 इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह असतात हे सायंटिफिक वर्ल्डमध्ये माहीत झालं. पुढची स्लाइड, पुढची स्लाइड. त्यानंतर अर्थातच एक्सरे फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी म्हटलं की एक्सरे हवेत, त्या एक्सरेचा शोध सगळ्यांना माहिती आहे की रॉन्गेन या शास्त्रज्ञांनी केला होता आणि त्याला फिजिक्समधलं पहिलं नोबेल प्राईज मिळालं 1901 साली नोबेल प्राईजची सुरुवात झाली. आणि त्यांनी इथं उजवीकडे त्याच्या बायकोच्या हाताचा एक्सरे काढलेला होता, तो खूप प्रसिद्ध आहे तो हात ज्याच्यामध्ये हाडं दिसतात. आणि याचा मेडिकल फील्डला खूपच उपयोग झाला. रॉन्गेननी कुठलेही पेटंट घेतलं नाही कारण ज्याची इच्छा होती की सगळ्याला आपल्या शास्त्राचा फायदा मिळावा आणि त्याचा कमर्शियल यूज जास्त होऊ नये. आता होतो कमर्शियल यूज, परंतु रॉन्गेनचे विचार खूपच त्या दृष्टीने चांगले होते. त्यांनी जेव्हा त्याला कळलं की एक्सरेज आहेत, म्हणजे प्रिपेअर्ड माइंड जो असतो त्याच्यामध्ये त्याला शोध लागला हा, की त्यांनी जेव्हा ऍक्च्युली तो कॅथोड रेजवर अभ्यास करत होता आणि तिथल्या फोटोग्राफिक प्लेट्स ब्लॅकन झालेल्या त्याला दिसल्या बाजूला ठेवलेल्या, तेव्हा त्या दुर्लक्ष न करता त्यांनी काय आहे ते हे शोधायचा प्रयत्न केला आणि हे पुन्हा पुन्हा तयार होते का ते पण बघितलं. त्यांनी बरेच एक्सपेरिमेंट केले, जवळजवळ तो 3 आठवडे असं म्हणतात की 3 आठवडे तो एका खोलीमध्ये म्हणजे ह्याच्यामध्ये लॅबोरेटरीमध्ये काम करत होता त्याच्या, आणि तो कुणालाही म्हणजे भेटत नव्हता काही नव्हता. आणि त्यांनी वेगवेगळ्या मटेरियल्सवर त्याचा अभ्यास केला आणि त्यांनी केलेला अभ्यास इतका जास्त होता की पुढे जवळजवळ 20 वर्ष त्याच्यामध्ये कुणालाही नवीन शोध कुठलाही लागला नाही एक्सरेचा, एक्सरे वापरून. तर इतके त्यांनी एक्सपेरिमेंट्स केले. एनिवे पुढे त्याच्यानंतर महत्त्वाचा शोध फोटो इलेक्ट्रॉनसाठी म्हणजे डिस्कवरी ऑफ इलेक्ट्रॉन बाय जे जे थॉम्सन. तर जे आपण कॅथोड रे म्हणत होतो आधीपर्यंत रॉन्गेनच्या वेळेपर्यंत सुद्धा, रॉन्गेननाही कळलं नाही की काय नेचर असेल एक्सरेचं, पण त्यानंतर जे जे थॉम्सननी कॅथोड रेजना इलेक्ट्रॉन म्हणायला सुरुवात केली. त्यांनी नेगेटिव्हली चार्ज असतात हे सिद्ध केलं आणि त्याला पण 1906 साली त्याबद्दलचं नोबेल प्राईज मिळालं. पुढे तर इलेक्ट्रॉन पण महत्त्वाचं आहे. त्यानंतर मॅक्सप्लँकनी प्रथम एनर्जी क्वांटा असतात हे प्रतिपादन केलं होतं 1900 आणि हे त्याला ब्लॅक बॉडी रेडिएशन स्पेक्ट्रम एक्सप्लेन करताना त्याच्या असं लक्षात आलं की स्पेक्ट्रम हा व्यवस्थित एक्सप्लेन करता येईल जर आपण फोटॉन हे पार्टिकल सारखे ट्रीट केले किंवा एनर्जी क्वांटा म्हटलं त्यांना, तर ते बरोबर हे करता येईल. म्हणजे त्यांनी थोडक्यात म्हणजे फाउंडेशन ऑफ क्वांटम थिअरी ही सुरुवात केली, त्यांनी फाउंडेशन घातलं. तर मॅक्सप्लँकचंही याच्यामध्ये बरंच कॉन्ट्रीब्युशन आहे की एच न्यू फोटॉन सारखे ट्रीट करायचे. कंटिन्युअस स्पेक्ट्रम आपण एक म्हणतो, पण कंटिन्युअस स्पेक्ट्रामध्ये जर तुम्ही एक एक त्यातला हे भाग बघितला तर तुम्हाला त्याच्यामध्ये प्रत्येकाला एनर्जी फोटॉन कन्सिडर करायला लागतो. मी आता जास्त डिटेल्समध्ये जात नाही, पण थोडी आयडिया देते की हे मॅक्सप्लँकनी प्रतिपादन केलं होतं आणि त्याचा फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपीसाठी उपयोग झाला. पुढे आणि हा तर फोटो तुम्ही ओळखलाच असेल की अल्बर्ट आइन्स्टाईन रिलेटिव्हिटीसाठी तो प्रसिद्ध आहे, पण त्याला नोबेल प्राईज जे मिळालं होतं ते फोटो इलेक्ट्रिक इफेक्टसाठी मिळालं होतं. आणि फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट मला वाटते कॉलेजमध्ये पण अभ्यास केला जातो त्याचा वेगळ्या पद्धतीने, पण एकंदरीत त्यांनी जे इक्वेशन्स वगैरे जी लिहिली क्वांटम थिअरी वापरून तर तो फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट म्हणजे मॅक्सप्लँकच्या कामाचा उपयोग आइन्स्टाईनला पण झाला.
त्याच्यामुळे त्यांनी फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट हा शोधून काढला 1905 साली, त्याला नोबेल प्राईज मिळालं त्याबद्दलचं 1921 साली. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे रिलेटिव्हिटीसाठी आइन्स्टाईनला नोबेल प्राईज मिळालंच नाही पुढे. त्यानंतर एकदम जम्प होते ती म्हणजे 1967 सालाकडे, आणि तो म्हणजे शोध लावलेला के सिगबान, स्वीडनमध्ये उपसाला येथे ते प्रोफेसर होते, आणि त्यांनी इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी फॉर केमिकल अनालिसिस हे टेक्निक जे आपण आज बघणार आहोत, ज्याच्याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत, ते त्यांनी शोधून काढलं पुढे. तर याच्यामध्ये आपण थोडी हिस्ट्री बघतोय की फोटोइलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी कशी डेव्हलप झाली, आणि ती मला वाटते तुम्हाला इंटरेस्टिंग पण वाटेल आणि त्याच्यातनं आपण काही बोध पण घेऊ शकतो. तर सिगबान हे ऍक्च्युली वेगळ्याच कामामध्ये मग्न होते. ते इंटरनल कन्व्हर्जन इफेक्ट हा जो फार इम्पॉर्टंट समजला जात होता त्यावेळेला, त्याच्यावर काम करत होते. म्हणजे न्यूक्लियस आणि बाहेरचे इलेक्ट्रॉन यांची जेव्हा इंटरॅक्शन होते त्यावेळेला काही इलेक्ट्रॉन बाहेर पडू शकतो. या इफेक्टवर ते काम करत असताना त्यांनी, तुम्हाला वरती लिहिलेलं दिसेल की त्यांनी इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोमीटर्स काही डेव्हलप केले, आणि ते अतिशय हाय रिझोल्युशन स्पेक्ट्रोमीटर्स होते. म्हणजे त्याच्यामध्ये थोड्या थोड्या एनर्जीच्या अंतराने जर एखादा पीक असेल किंवा एखादा फरक दिसत असेल, होत असेल, तर तो आपल्याला स्पष्ट दिसू शकतो. आणि त्यांनी काय केलं की एक एक्सपेरिमेंट केला होता, जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की इथं काहीतरी वेगळं काहीतरी दिसतंय त्यावेळेला, की त्यांनी सॉलिड्स, लिक्विड्स आणि गॅसेस याच्यामध्ये त्यांना हाय रिझोल्युशनचे स्पेक्ट्रा मिळत होते. तर त्यांनी त्यांनी काय केलं की गॅसेस पॅरा अमिनो फ्लुरो बेन्झिन हे घेतलं, आणि त्याच्यामध्ये 3 वेगळे गॅसेस मिक्स करून स्पेक्ट्रा घेतली. तर CA4 नायट्रोजन आणि CO2 हे त्यांनी मिक्स केले, आणि तुम्हाला इकडे दिसेल की फ्लोरिनचा 1A स्पेक्ट्रम घेतला, म्हणजे N=1 मधला. तर त्यांना असं दिसून आलं की डावीकडे जे स्पेक्ट्रम दाखवले त्याचं तर डावीकडचं, त्याच्यामध्ये त्यांना जेव्हा CA4 वापरलं तेव्हा 1 पीक दिसलं, आणि आणखीन 1 पीक दिसलं जे त्यांचं पॅरा अमिनो फ्लुरोबेन्झिन पासून होतं. तर ती 2 वेगळी पीक दिसली. तसंच त्यांना नायट्रोजनसाठी सुद्धा 2 वेगळी पीक दिसली, की ज्याच्यामध्ये नायट्रोजनची 2 वेगळी पीक, आणि अगदी त्यांच्यामध्ये स्पष्ट असं सेपरेशन होतं. आणि तीच गोष्ट कार्बन 1S मध्ये, की कार्बन CO2चा घेतला स्पेक्ट्रमचा, तो त्यांना वेगळं पीक दिसत होतं. आणि हा जो CO2चा कार्बन ऑक्साईड त्यांनी मिक्स केलेला असताना त्यांना CO2चं वेगळं पीक दिसलं, आणि कार्बनसाठी आणखीन एक कॉम्प्लिकेटेड असं 3 पीक्स असलेलं दिसलं. तर याचा अर्थ काय होतो की तुम्हाला जसजसं केमिकल एन्व्हायरमेंट एखाद्या एलिमेंटचं बदलाल तसे तुम्हाला त्याच्यामध्ये फरक दिसतात, आणि ते फरक तुम्हाला फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपीच्या साह्याने काढता येतात, बघता येतात. आणि हे त्यांनी जेव्हा बघितलं तेव्हा त्यांनी इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी फॉर केमिकल अनालिसिस असं ESCA हे नाव दिलं. पण पुढे असं झालं की बऱ्याच स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये तुम्हाला ज्यांना म्हणता येईल तुम्हाला इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी किंवा इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी फॉर केमिकल अनालिसिस, जसं OJ स्पेक्ट्रोस्कोपी आहे, तर हे नाव बरोबर नाही ESCA म्हणणं. म्हणून पुढे सुरुवात झाली की एक्सरे फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी म्हणायची. अर्थात दोन्ही एकच आहे, पण याच्यामध्ये जास्त स्पेसिफिक आहे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की एक्सरे आपण त्याच्यामध्ये वापरणार आहोत पुढे. तर आणखीन एक चांगलं एक्झाम्पल आहे की ज्याच्यामध्ये डावीकडे दाखवलेलं आहे की त्याच्यामध्ये कार्बन हा 4 एन्व्हायरमेंटमध्ये आहे. म्हणजे कार्बन सराउंडेड बाय 3 फ्लोरिन आणि 1 कार्बन, कार्बन
एका ऑक्सिजनला जोडलेला आहे आणि परत तो दुसऱ्या ऑक्सिजनला आणि तो कार्बन तीन हायड्रोजनला आहे म्हणजे एक दोन तीन चार या चारही कार्बनचं एन्व्हायरमेंट वेगळं आहे केमिकल म्हणजे अगदी इमिजिएट ॲटम्स जे आहेत ते वेगळे आहेत आणि त्याबरोबर त्याला चार कार्बनचे वेगळे वेगळे पीक्स दिसले म्हणजेच थोडक्यात म्हणजे तुम्हाला नुसतं कार्बनचं पीक नाही मिळत या केसमध्ये तर तिथे चार पीक्स दिसतात म्हणजेच तुम्हाला केमिकल सराउंडिंग जे आहे हे ॲटम्सचं व्यवस्थित काढता येतं आणि उजवीकडे एक टेबल दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये इथं बार ग्राफ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की कार्बाइड कार्बन नंतर कार्बन विथ नायट्रोजन यांची अशी एक बार लाईन दाखवली हे वेगवेगळ्या एलिमेंट्समध्ये आहे म्हणून त्याचं असं किंवा थोडं डिव्हिएशन होऊ शकतं तर त्यांची लाईन दाखवली आहे तर तुम्हाला इथं साधारणपणे 282 पासनं पुढे जवळजवळ 294 जाते 293 तर इतकं म्हणजे जवळजवळ 10 व्होल्टपर्यंत तुमचं पीक शिफ्ट होऊ शकतं केवळ केमिकल सराउंडिंग बदलल्यामुळे तर हे पॉवरफुल टेक्निक त्यामुळेच तयार झालं पुढे आता पुढे आपण जाऊया की हे सरफेस टेक्निक का होते तर एक्सरेची जर पेनिट्रेशन डेप्थ बघितली आपण आता सगळ्या इक्वेशन्स वगैरे मध्ये नाही जाणार आहे पण तुम्ही जर बघाल म्हणजे हा जो ग्राफ दाखवला आहे त्याच्यातला फक्त उजवीकडचा हे बघा हाईट बघा वाय ऍक्सिस इथं तुम्हाला दिसेल की सरफेसच्या खाली जवळजवळ 10^4 मायक्रोमीटर पर्यंत एक्सरे जाऊ शकतात म्हणजे हे अर्थातच एक्सरे कुठल्या एनर्जीचे आहेत वगैरे वगैरे गोष्टींवर की त्यांचं ऍब्सॉर्प्शन काय आहे म्हणजे ॲटम्स कुठले आहेत या सगळ्या गोष्टींवर अवलंबून असेल परंतु थोडक्यात म्हणजे एक्सरेज हे खूप डेप्थपर्यंत जाऊ शकतात आणि म्हणूनच आपल्याला आपल्या हाडांचे वगैरे जे फोटो मिळू शकतात त्याचं कारण तेच आहे की फ्लेशमधनं व्यवस्थित आत जाऊन हाड फक्त दिसू शकतो तर एक्सरे अतिशय पॉवरफुल आहेत आणि ते त्यांच्या एनर्जीवर ते किती आत जाणार आहेत हे अवलंबून असतं त्याप्रमाणे ते मटेरियल काय त्यावर पण अवलंबून असतात पण मायक्रोमीटर डेप्थ आपण धरायला काही हरकत नाही पुढे पुढची आता तुम्ही जर इथला ह्या स्लाइड मधला डावीकडचा कर बघितला तर त्याच्यामध्ये एस्केप डेप्थ असं लिहिलेलं आहे डावीकडे आणि कायनेटिक एनर्जी ही एक्स ऍक्सिसवर प्लॉट केलेली तर आपल्याला असं दिसून येतं की ह्या केसमध्ये इथं फक्त अँगस्ट्रॉममध्ये आहे म्हणजे इलेक्ट्रॉन जे आहे तर ते काही अँगस्ट्रॉममधनं बाहेर येऊ शकतात आता इथं वेगळेवेगळे मटेरियलसाठी हे अभ्यास केलेलं आहे आणि ते थोडं डिव्हिएशन आहे त्यांच्यामध्ये परंतु म्हणजे स्कॅटरिंग त्यांचं जास्त दिसते काही रिझोल्युशनने म्हणजे 5 रिझोल्युशन आहे याच्यामध्ये 5 ते स्प्रेड झालेले पण तुम्हाला असं दिसून येईल की साधारणपणे 100 eV जर एनर्जी असेल इलेक्ट्रॉनची तर त्याची तो साधारणपणे 5 येतो 100 eV एनर्जीचा इलेक्ट्रॉन सरफेसमधनं बाहेर येतो तेव्हा फक्त 5 येतो तुम्ही साधारणपणे 1000 eV एनर्जी वापरलीत म्हणजे मॅग्नेशियम के अल्फा अल्युमिनियम के अल्फा हे जे टार्गेट्स असतात त्यांची 1200-1500 वगैरे अशी एनर्जी असते तर ते साधारणपणे 20 angstrom इलेक्ट्रॉन बाहेर येत असतात म्हणजे हे अतिशय सरफेस सेन्सिटिव्ह टेक्निक आहे म्हणजे तुम्ही एक्सरे वापरले तर ते आतपर्यंत जातील मायक्रोमीटरपर्यंत जातील परंतु ते बाहेर येणारे जे इलेक्ट्रॉन आहेत ते फक्त थोड्या रेंजमधनंच बाहेर येतात म्हणजेच हे सरफेस टेक्निक होतं सरफेसचं इन्फॉर्मेशन मिळतं आणि तुम्ही उजवीकडची जर एक हे बघितलं कार्टून बघितलं तर याच्यामध्ये इन्फॉर्मेशन डेप्थ आणि अनालायझर दाखवलं आहे जर तुम्ही अनालायझर परपेंडिक्युलर टू द मटेरियल ठेवलात तर तुम्हाला जास्त डेप्थमधनं आलेले म्हणजे इन्फॉर्मेशन डेप्थ होते ती तुमची जास्त होते पण तेच तुम्ही ग्रेझिंग इन्सिडन्स ठेवला जर डिटेक्टर तुमचा वळवलात थोडा सरफेसच्या बाजूला घेतलात तर फक्त छोट्या रिजनमधनं येणारे इलेक्ट्रॉन डिटेक्ट होतील तर ते सरफेस सेन्सिटिव्ह टेक्निक होतं त्यामुळे जेव्हा वापरलं जातं तेव्हा खूप केअरफुली वापरलं
तर आपल्याला बरंच इन्फॉर्मेशन मिळू शकतं. अनलायझर किंवा सॅम्पल रोटेट करण्याची जर फॅसिलिटी असेल तर आपल्याला आणखीन सरफेस सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन सुद्धा काढता येतं. पुढची स्लाईड. आता पुढे जाण्यापूर्वी एकदा ॲटॉमिक एनर्जी लेवल्सकडे आपण परत नीट बघूया, कारण याचा उल्लेख आता पुढे जास्त होणार आहे. तर ॲटममध्ये आपण जे कोर लेवल स्ट्रक्चर काढतो त्याच्यामध्ये डावीकडची फिगर बघा, एन इक्वल टू वन, एन इक्वल टू टू, एन इक्वल टू थ्री, एन इक्वल टू फोर अशी इलेक्ट्रॉन शेल्स आहेत. पण त्याची जर सब शेल्स बघितली तर त्याच्यामध्ये काय दिसतं की 1s, 2s, 2, 3s वगैरे आहे. पण इकडे मध्ये आपल्याला दिसतात की 2p, 3p, 4p, नंतर 3d, 4d, 4f अशा लेवल्स आपल्याला दिसतात. त्याच्याही पलीकडे आपण रिझोल्युशन जर मिळवू शकत असू, म्हणजे 2p मध्ये पण आपण बघू शकत असू, 3d मध्ये पण काय होतं बघू शकत असू, म्हणजे हाय रिझोल्युशन स्पेक्ट्रोमीटर जर आपल्याकडे असेल, म्हणजे इलेक्ट्रॉन जे आहेत त्यांचं रिझोल्युशन आपण जास्त बघू शकत असो, जसे एक्सरे फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोमीटर आहे त्याप्रमाणे आपल्याला काय दिसेल, हे उजवीकडच्या फिगरमध्ये दिसेल की आपल्याला एन इक्वल टू वनला काही फरक पडत नाही, पण एन इक्वल टू टूमध्ये लेव्हल ही स्प्लिट होते 2p 1/2, 2p 3/2 मध्ये. आणि ह्या ज्या ॲरोज मारलेले आहेत ते त्याच्याकडे लक्ष नका देऊ, असतात फक्त ह्या लाईन्सकडे बघा, 2p 1/2, 2p 3/2. 3p जर लेवल घेतली तर 3p 1/2, 3p 3/2. 3d घेतली तर 3d 3/2, 3d 5/2. हे जे आहे याला काय म्हणतो आपण, स्पिन ऑर्बिट कपलिंग, स्पिन ऑर्बिट इंटरॅक्शन. आणि स्पिन ऑर्बिट म्हणजे इलेक्ट्रॉनला स्पिन असतो आणि तो रोटेट होत असतो, म्हणजे त्याची आपण जी कल्पना करतो बोर ॲटममध्ये की तो न्यूक्लियसभोवती ऑर्बिट करत असतो. तर ही जी ऑर्बिट्स अर्थात तिथं दाखवली सर्क्युलर तशी नसतात, आणि शेवटी पुन्हा ते वेव्ह फंक्शनमध्ये जायला लागतं तेव्हा ते जास्त आणखीन कॉम्प्लिकेटेड त्या प्रॉबेबिलिटीवर जातं. पण त्या डिटेल्समध्ये न जाता आपल्याला हे सिम्पल पिक्चर उपयोगी आहे. तर हे रोटेट होत असताना इलेक्ट्रॉन्स, त्यांची इलेक्ट्रॉन त्याचं स्वतःचं मॅग्नेटिक फील्ड तयार करतो, ऑर्बिटमध्ये जात असल्यामुळे मॅग्नेटिक फील्ड तयार होतो आणि त्यांची स्पिन ऑर्बिट इंटरॅक्शन होते, त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये एक फाईन स्ट्रक्चर दिसतं. आणि हे फाईन स्ट्रक्चर म्हणजे 2p 1/2, 2p 3/2, 3p 1/2, 3p 3/2, डी असेल तर 3d 3/2, 5/2 अशा प्रकारे आपल्याला यांचं फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये स्प्लिटिंग दिसू शकतं. त्याच्यापेक्षा मायनर स्प्लिटिंग असतं ते आपल्या इतर स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये पण बघता येतं, जसं इलेक्ट्रॉन स्पिन रेझोनन्स वगैरे टेक्निक्स असतं. पण आता इथं आपण काय बघतोय की हे टेक्निक आहे तर याच्यामध्ये स्प्लिटिंग झालेलं आहे, आणि हे स्पिन ऑर्बिट कपलिंग जे आहे, स्पिन ऑर्बिट स्प्लिटिंग, हे आपल्या याच्यामध्ये डिस्कशनमध्ये पुढे येणार. पुढे पुढची स्लाईड. फोटो इमिशन स्पेक्ट्रोस्कोपी अजून पण आहेत की XPS, एक्सरे ऍब्सॉर्प्शन स्पेक्ट्रोस्कोपी, एक्सरे एमिशन स्पेक्ट्रोस्कोपी आणि OGA इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी. त्याच्याबद्दल आपण आज काही बोलणार नाही आहे, पण ही पण आहेत, त्यांनाही फोटो एमिशन स्पेक्ट्रोस्कोपीजच म्हणतात. त्या डिटेल्समध्ये आपण आता जातो पुढे. पुढे इथं कोणीतरी हात वर केला, बोलायचं का त्यांच्याशी आत्ता? मनीष मॅडम, लेक्चर झाल्यानंतर आपण चान्स देऊया. ठीक आहे, ओके. तर आता हे पुढची जी जर थोडी स्लाइड वर्क करता का, इथं दिसत नाही, पूर्ण स्लाइड पूर्ण दिसत नाहीये. अगुज हा, तर फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी इफेक्ट जो आहे याच्यामध्ये आपण आता बघितलं की ॲटमवर जे अगदी वरचं कार्टून येते, फोटॉन इन्सिडेंट आहे, इलेक्ट्रॉन आउट आहे, क्लिअर. तर फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी म्हणजे काय ते आपल्याला माहीत झालं. आता जर आपण सॅम्पल घेतलं तर त्याच्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे K L1 L2 L3, नंतर प्रत्येक मटेरियलला एक बँड स्ट्रक्चर असतं आपण म्हणतो, आणि त्याप्रमाणे फर्मी लेवल
ही महत्त्वाची असते, म्हणजे हायएस्ट ऑक्युपाईड लेवल ॲट लो टेम्परेचर म्हणजे झिरो केल्विन ही फर्मी लेवल, पण टेम्परेचर वाढवल्यावर थोडं थोडं त्याच्यामध्ये स्प्रेड होतं. त्याच्याबद्दल मी आता डिस्कशनमध्ये जास्त बोलणार नाही, आपण बेसिक डायग्राम लक्षात घेऊया की ज्याच्यामध्ये फर्मी लेवल झिरो झालेली आहे आणि त्याच्याखाली ज्या एनर्जी लेवल्स आहेत ॲटममधल्या त्या आपण एल म्हणजे प्रथम आपल्याला एल थ्री एल टू एल वन मग के येणार आणि म्हणजे फर्मी लेवल झिरो झाल्यावर खालच्या लेवल ज्या आहेत त्या निगेटिव्ह आणि त्याच्यावरच्या म्हणजे ज्यांना कायनेटिक एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन्स आपण म्हणतो त्या ज्या असतील त्या सगळ्या पॉझिटिव्ह आपण ठरतो. आणि दुसरं गोष्ट म्हणजे प्रत्येक मटेरियलला एक वर्क फंक्शन असतं आणि जेव्हा तो ते वर्क फंक्शन ओलांडू शकतो तेव्हा तो बाहेर येतो, मटेरियलच्या बाहेर येतो आणि ज्या पोझिशनला म्हणजे जे वर्क फंक्शन ओव्हरकम करायला जेवढी एनर्जी लागते मटेरियलमध्ये त्याला आपण वर्क फंक्शन म्हणतो आणि त्या ती जी जिथं ते वर्क फंक्शन झिरो होईल तेव्हा म्हणजे वर्क फंक्शन संपेल तिथं व्हॅक्युम लेवल समजतो म्हणजे जिथं इलेक्ट्रॉन फ्री होतो मग ती कायनेटिक एनर्जी झाली. म्हणजे आपली टोटल एनर्जी जर आहे ती काय झाली, बाइंडिंग एनर्जी प्लस वर्क फंक्शन एनर्जी आणि मग कायनेटिक एनर्जी. म्हणजे फोटॉन एनर्जीचं जे मगाशी इक्वेशन सांगितलं तर एच न्यू इक्वल टू ई बी प्लस फाय त्याच्या पलीकडे आपल्याला आता प्लस इके असं म्हणायला लागेल आणि अनलायझरमध्ये जातो तेव्हा मेजर्ड एनर्जी पुन्हा वेगळी होते कारण त्या अनलायझरचं वर्क फंक्शन पण त्याच्यामध्ये पिक्चरमध्ये येतं. तर स्पेक्ट्रोमीटरमध्ये ही ॲडजस्टमेंट ऑलरेडी करून ठेवलेली असते की ते वर्क फंक्शन बदलणार नाही पण ती फिक्स्ड असते, त्यामुळे मेजर्ड एनर्जी काय आहे विथ रेफरन्स टू द सॅम्पल हे आपल्याला काढता येतं. आता त्याच्यासाठी थोडं म्हणजे एखादं इक्वेशन लिहून दाखवता येईल परंतु आता आपल्याला जास्त वेळ नसल्यामुळे ते मी डिटेल सांगत नाही आहे. तुम्ही हा एक्झरसाइज करून बघू शकता, एक 1000 इलेक्ट्रॉन व्होल्ट एनर्जी धरा आणि बघा कसं होतं आणि 5 इलेक्ट्रॉन व्होल्ट वर्क फंक्शन धरा. ओके पुढे तर फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी ही सर्व प्रकारच्या सॅम्पल्सची करता येते, गॅसेस सॉलिड्स लिक्विड्स, पण आपण नॉर्मली जे फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोप्स बघतो त्याच्यामध्ये सॉलिड्स आपण स्टडी करतो कारण गॅसेस आणि लिक्विड स्टडी करायला आणखीन कॉम्प्लिकेटेड इक्विपमेंट लागते, त्याच्यासाठी वेगळे सेल्स डिझाईन केलेले असतात. तर मेटल्स आर जास्त इझी असतात करायला. सेमीकंडक्टर आणि इन्सुलेटरमध्ये थोडा चार्जिंगचा प्रॉब्लेम येतो म्हणून इंटरनल रेफरन्स कार्बन 1s हा वापरला जातो. कार्बन नेहमीच प्रेझेंट असतो, तुम्ही किती प्रयत्न केला तरी किती चांगली व्हॅक्युम आणली तरी कार्बन रिमूव्ह करणं हे फार अवघड असतं. त्याचं कारण असं आहे की आज जी वेगवेगळी मटेरियल्स वापरली असतात त्याच्यातनं सुद्धा थोडा थोडा कार्बन रिलीज होत असतो आणि तुमच्या सॅम्पलवर जाऊ शकतो किंवा काही त्याच्यामध्ये गेजेस वगैरे असतात व्हॅक्युम मोजण्यासाठी वगैरे त्यांच्यावरही कार्बन येत असतो, असे वेगवेगळी कारणं आहेत. पण कार्बन हा साधारणपणे तुम्हाला कुठल्याही किती स्वच्छ सॅम्पलमध्ये दिसू शकतो. रफ सॅम्पल्स असतील तर सिग्नल जरा कमी येईल. वायर्स पावडर्स थिन फिल्म्स क्रिस्टल्स काही तुम्हाला स्टडी करता येतं. सिग्नल्स फ्रॉम सबस्ट्रेट होल्डर ॲडेझिव्ह वगैरे जर येत असतील तर त्याच्याबद्दल तुम्हाला केअरफुल राहायला लागतं आणि इन्सिट्यू क्लिनिंग हे बऱ्याच वेळा करतात. जर खूप कंटॅमिनेशन असेल आणि तुमचं सॅम्पल दिसतच नसेल तर आर्गॉन आयन्सची बंबार्डमेंट करून सॅम्पल क्लीन करतात आणि बऱ्याच वेळेला पहिल्यांदा एकदा थोडंसं क्लीन करून घेतात आणि मग पुढे सरफेस स्टडी सुरुवात होते. पुढे पुढची स्लाईड. आता थोडंसं मी एक्सरे इन्स्ट्रुमेंटेशन सांगते आणि परत टेक्निककडे येते. पुढे पुढे तर स्पेक्ट्रोमीटर हा आता हा जुना स्पेक्ट्रोमीटर आहे परंतु साधारण अशाच पद्धतीचे स्पेक्ट्रोमीटर्स असतात डावीकडची फिगर. तर त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला गेलं एकदम तर तुम्हाला खूप भीती वाटण्यासारखंच होतं पूर्वीच्या काळी तरी की एवढं काय कॉम्प्लिकेटेड इन्स्ट्रुमेंट आहे, पण त्याच्यामध्ये तसं काही फार नसतं. आपल्याला त्याची जर ब्लॉक डायग्राम काढली की आपल्याला कळून येतं की ते तसं सोपंच आहे. पुढची स्लाईड. तर आपण जर त्याचं थोडंसं म्हणजे डिसेक्शन सारखं केलं
आपल्याला दिसेल की अनालिसिस चेंबर ही मेन चेंबर आहे की ज्याच्याशी बऱ्याच गोष्टी कनेक्टेड आहेत. एक प्रिपरेशन चेंबर असते बऱ्याच वेळेला, मध्ये एक गेटवॉल असतं ज्याच्या थ्रू आपण सॅम्पल आत लोड करू शकतो. त्यानंतर सोर्सेस असतात, एक्सरे किंवा यू व्ही लॅम्प किंवा इलेक्ट्रॉन गन, कारण हे इतकं एक्सपेन्सिव्ह इक्विपमेंट असतं की प्रत्येक टेक्निकसाठी वेगळं न करता दोन तीन टेक्निक्स एकत्र करण्याची साधारणपणे पद्धत असते आणि ते त्याला अटॅच असतात अनालिसिस चेंबरला. आणि हे सोर्सेस असतात ते कॉम्प्युटर कंट्रोल किंवा मॅन्युअल कंट्रोलनी करता येतात. आणि पूर्वीच्या काही एक्सवाय प्लॉटर्स असायचे, आता कॉम्प्युटर्स वापरतो आपण जास्त करून. आणि ह्या सगळ्यांना कंट्रोल करायला म्हणजे एक ॲनलायझर असतो ज्याच्यातनं इलेक्ट्रॉन्स रिलीज झाल्यानंतर सॅम्पलपासनं ते तिकडे येतात आणि ते डिटेक्ट होतात. त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत थोडक्यात. आणि ते रेट मीटरला कंट्रोल्ड असतात, कंट्रोल्ड असतात, त्यामुळे स्पेक्ट्रम प्लॉट करता येतो. आणि प्रिपरेशन चेंबरमध्ये सॅम्पल क्लिनिंगच्या काही फॅसिलिटीज असतात आणि डिपॉझिशन सोर्सेस पण असतात. आणि जर काही तुम्हाला अलाईट टेक्निक पाहिजे तर डिफ्रॅक्शनचं, तर ते पण घालतात. म्हणजे जर सिंगल क्रिस्टल स्टडी पर्टिक्युलरली करायचं असेल तर हे टेक्निक एसेन्शियल असतं. पुढे नॉर्मली पंपिंग जे करतो तर त्याच्यासाठी अल्ट्रा हाय व्हॅक्युम लागतो. त्याचं कारण म्हणजे मी पुढच्या स्लाईडमध्ये दाखवणार आहे बहुतेक. तर त्याच्यामध्ये UHP पंपिंग हे अत्यंत एसेन्शियल असतं, कारण तुम्हाला एक्सरे सोर्स त्याच्यानंतर डिटेक्टर हे सगळं क्लीन ठेवायला लागतं. नाही तर एकदा कंटॅमिनेट झालं की वर्क फंक्शन बदलणं, चार्जिंग होणं हे असले प्रकार होतात म्हणून. आणि इलेक्ट्रॉन्स जे बाहेर येतात तर ते आपण पुढे बघणार की त्यांचा करंट असतो तो खूप कमी असतो. त्यामुळे इतके कमी करंट असणारे किंवा म्हणजे नंबर त्यांचा कमी असतो तर ते बाहेर आलेले इलेक्ट्रॉन जर समजा गॅस मॉलिक्युल बरोबर इंटरॅक्ट होऊन जर ते स्कॅटर झाले तर आपल्याला त्यांचा काही सिग्नल येणार नाही. म्हणून आपल्याला अल्ट्रा हाय व्हॅक्युम लागतो. त्याच्यासाठी म्हणजे 10^-10 टॉर किंवा मिलीबारच्या आसपासची व्हॅक्युम लागते. त्याच्यासाठी संबंध सिस्टीम जे आहे म्हणजे चेंबर वगैरे तर ते सगळं बेक करायला लागतं. म्हणजे 120 डिग्री सेल्सिअसला जर 8 ते 24 तास, आता काही काही मार्ग आहेत की ज्याच्यामुळे ते कमी करता येतं, तर ते पण एनिवे तुम्हाला ते जवळजवळ 120 डिग्री सेल्सिअसला पूर्णपणे गरम करायलाच लागतं, कारण ते आतले ॲडसॉर्ब गॅसेस असतात ते तुम्हाला काढून टाकायला लागतं. त्यामुळे ते कॉम्प्लिकेटेड होतं. आणि याच्यामध्ये मग वेगवेगळी जी गेजेस वापरले जातात त्याला BA गेज म्हणतात, क्वाड्रपल मास स्पेक्ट्रोमीटर. आणि ही सिस्टीम त्यामुळे बेकिंग करायचं असल्यामुळे शक्यतो स्टेनलेस स्टीलची चेंबर कॉपर किंवा असते आणि स्टेनलेस स्टील चेंबर असते आणि कॉपर गोल्ड वगैरे मटेरियल्स याच्यामध्ये वापरली जातात. पुढे म्हणजे फ्लॅंजेस वगैरे करायचे असल्या तर त्या पण मेटॅलिक असतात. आता का आपल्याला अल्ट्रा हाय व्हॅक्युम लागते तर इथं एक एक्झाम्पल दाखवलेलं आहे की लाल रंगामध्ये एक कर्व दाखवलेला आहे तर तो कोर्शियल पार्टिकल्स क्लीन करून म्हणजे त्याच्यावरचं थोडंसं ऑक्सिडेशन वगैरे काढून टाकल्यानंतर फक्त आयन दिसतो त्याच्यामध्ये. म्हणजे तो लाल कर्व आहे, आता तो पूर्ण एक्सप्लेन नाही मी करत आहे, पण आयन 2P 3/2 पीक्स आहेत ती वेगवेगळी ती तुम्हाला दिसतात. आणि त्याच्यामध्ये 1, 2, 3, 4 अशी पीक्स दिसतात तुम्हाला रेडमध्ये. आणि त्याच्यामध्ये इंटेन्सिटी बघा तुम्ही, हे रेडमधलं सगळ्यात उजवीकडचं पीक आहे ते जास्त इंटेन्सिटीचं आहे आणि बाकीची कमी इंटेन्सिटीची आहे. आणि काय केलं की जस्ट म्हणजे हे सॅम्पल तिथल्या तिथंच थोडं एअरला एक्सपोज केलं किती 5 मिनिटापेक्षा कमी मिनटं आणि ताबडतोब तुम्हाला फरक दिसेल, स्पेक्ट्रम एकदम चेंज झाला. इथं निळा कर जो आहे तो 5 मिनिटांनी घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की हे जे आयनचं जे मोठं पीक होतं सगळ्यात ते सगळ्यात कमी झालं आहे आणि बाकीची पीक्स ऑक्साईड जी मुळे जी झालेली आहेत ती पीक जास्त आहेत. म्हणजे 5 मिनिटापेक्षा कमी वेळात इथं ऑक्सिडेशन झालेलं आहे आणि त्यामुळे फरक झालेला आहे सॅम्पलच्या दिसण्यामध्ये.
त्यामुळे अतिशय केअरफुली व्हॅक्युम ही मेंटेन केली जाते. पुढे पुढे आता एक्सेल सोर्सेस, सॉरी काय झालं, इंटरप्ट झालं का बरं? फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी करण्यासाठी कुठले सोर्सेस आपल्याला अवेलेबल होऊ शकतात याचं एक टेबल आहे. तर त्याच्यामध्ये नेहमी आपण एक्सरे डिफ्रॅक्शन करताना कॉपर के अल्फा वापरतो, तर ते सगळ्यात वरती आहे. तर त्याची एनर्जी आहे 8 kV साधारणपणे, आणि त्याची पीकची विड्थ जी बघितली नॅचरल विड्थ, तर ती 2.5 kV आहे तिसऱ्या कॉलम. आणि जर तुम्ही ॲटॉमिक नंबर कमी कमी करत गेलात बघितलं तर टिटॅनियम 22 ॲटॉमिक नंबर, टिटॅनियम के अल्फा, त्याची एनर्जी कमी आहे पण विड्थ पण कमी आहे नॅचरल विड्थ. ॲल्युमिनियमची त्याच्याहून कमी आहे 0.9 kV. मॅग्नेशियम के अल्फा 0.8, सोडियम 0.7, पण सोडियम तुम्ही तसाच ठेवू शकत नाही, तुम्हाला माहिती आहे तो पटकन बर्न होतो. नंतर मग एकदम मग त्याच्या अलीकडचा एलिमेंट कुठला सोडियमच्या, तर तो आपण गेशस आहे त्यामुळे तो वापरू शकत नाही, बरोबर. तर मग काय केलं की झिर्कोनियम, युट्रियम वगैरे वेगळ्या वेगळ्या सोर्सेकडे बघितलं, त्यांच्या पण विड्स कमी आहे पण ते पण वापरायला जरा अवघड असतात. मग हिलियम 2, हिलियम 1, निऑन 1, निऑन अर्गॉन 1 हे जे गेशस सोर्सेस आहेत ते जर वापरले तर त्यांच्या नॅचरल विड्स 0.1, 0.1, 0.1 वगैरे असे आहेत, त्यामुळे खूप त्या कमी आहेत. पण प्रॉब्लेम असा आहे की त्यांच्या एनर्जीज पण कमी आहेत, म्हणजे हे फक्त बॅलन्स बँडसाठी उपयोगी पडू शकेल, कारण ही एनर्जी जर इलेक्ट्रॉनची कमी असेल, सॉरी सोर्सची जर एनर्जी इतकी 20-40 अशी जर असेल तर तुम्हाला के लेवलमधले इलेक्ट्रॉन्स मिळू शकणार नाही. त्यामुळे तुम्हाला एक्सरे फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी जे कोर लेवलसाठी विशेष करून उपयोगी आहे ते वापरताच येणार नाही. मग सगळे राहता राहिले काय, ॲल्युमिनियम के अल्फा आणि मॅग्नेशियम के अल्फा जे सगळ्यात कमी विड्थ देत आहेत 0.8 and 0.9 kV, ते जास्त बरे आहेत तर ते वापरले जातात. पुढे पुढे परंतु हे सोर्सेस वापरताना आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, ती म्हणजे तुम्हाला इथे एक एक्झाम्पल स्पेक्ट्रम दिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये α1 α2 हे दाखवलेलं आहे मॅग्नेशियमचं, परंतु त्याच्याबरोबरच जर आपण उजवीकडे बघितलं हाय लो बँडिंग एनर्जीला तर तुम्हाला दिसेल की आणखीन काही पीक्स दिसत आहेत, पण ती पीक्स ॲक्च्युअल पीक्स कशामुळे आहेत, तर हे α1 बरोबर α3 α4 α5 वगैरे इतर पण पीक्स आहेत आणि त्यांच्यापासून हे स्पेक्ट्रा तयार होतं. तर जस्ट नुसती पीक्स दिसली फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रममध्ये तर त्यांना आपण कशा तरी दुसऱ्या एलिमेंटमुळे असतील वगैरे असं म्हणायचं काही कारण नसतं, तर ते त्यांचं केअरफुल अनालिसिस करणं महत्त्वाचं असतं की त्या दुसऱ्या सोर्समुळेच दुसरे आलेले एक्सरेज आहेत त्याच्यामुळे तर ते आले नाहीत ना, हे बघणं महत्त्वाचं असतं. पुढे पुढे ते एक्सरे सोर्सेस काय कसे असतात फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपमध्ये, की एक सिंगल एनोड वापरता येतो, म्हणजे इलेक्ट्रॉन्स जे आहेत तर ते एका एनोडकडनं येतील, म्हणजे फक्त एकाच मटेरियलचे एक्सरे मिळतील तुम्हाला. दोन बाजूला फिलामेंट आहे, त्यांच्या तिथून फिलामेंटमधनं इलेक्ट्रॉन्स एनोडकडे जातील आणि ते तिथून एमिट होतील, म्हणजे एक्सरे जसे आपण एमिट करतो की इलेक्ट्रॉन जे येतात ते एनोडकडे जातात, तिथून हाय एनर्जी असेल तर ते त्यातनं एक्सरेज बाहेर पडतात. तेच प्रिन्सिपल आहे, परंतु ह्याच्यामध्ये थोडी कन्स्ट्रक्शन वेगळी पण केली जाते की ट्विन एनोड पण वापरला जातो, त्यामुळे दोन एनोड इथं केलेले आहेत आणि तुम्ही ज्याच्यावर
इलेक्ट्रॉन फोकस कराल तिथून एक्सरेज बाहेर पडतात, म्हणजे कधी तुम्ही तुम्हाला अल्युमिनियमचे वापरता ते कधी मॅग्नेशियमचे वापरता येते, याचे बरेच ऍडव्हान्टेजेस असतात आणि मी आत्ता काही डिस्कस करत नाही, आपण पुढे जाऊ. त्याचप्रमाणे एक्सरेज आपण 0.7-0.8 इलेक्ट्रॉन व्होल्ट बघितलं बीड नॅचरल बीड, पण ते के अल्फाची झाली. आपण जर मोनोक्रोमॅटर वापरलं तर त्याच्यामुळे आपल्याला साधारणपणे 0.4 इलेक्ट्रॉन व्होल्ट पर्यंत पण जाता येतं. आणि इथं एक्सरे मोनोक्रोमॅटर दाखवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वरती लेन्स वगैरे दिले, इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोमीटर दिलेले आहे. ते न बघता सॅम्पल बघा आणि सॅम्पलवर जे पडत आहेत ते क्रिस्टल एका मोनोक्रोमॅटरच्या सहाय्याने ते सॅम्पलवर फोकस केले जातात. अशा पद्धतीने जर आता इथं सगळं प्रिन्सिपल एक्सप्लेन नाही मी करत, परंतु अशा पद्धतीने तुम्हाला चूज करता येतात कुठल्या वेवलेंथचे इलेक्ट्रॉन्स पाहिजेत ते, एक्सरेज पाहिजेत ते, आणि तुम्ही ते चूज करू शकता. तसं म्हणजे ॲल्युमिनियम के अल्फा 1 फक्त तुम्ही चूज करून, कारण त्याची इंटेन्सिटी जास्त असते, किंवा मॅग्नेशियम के अल्फा 1 ते घेऊन तुम्ही 0.4-0.3 इलेक्ट्रॉन व्होल्टपर्यंत जाऊ शकता. परंतु ह्याच्यामध्ये कुठलीही गोष्ट फ्री नाही मिळत. याच्यामध्ये काय होतं की इलेक्ट्रॉन्स बरेच तुमचे एक्सरेज बरेच लूज होतात, त्यामुळे इंटेन्सिटी कमी मिळते तुम्हाला. त्यामुळे कमी इंटेन्सिटीचे एक्सरेज तुम्हाला यातनं मिळतात. मग ते बऱ्याच लोकांना ते नको वाटतं, म्हणून नॉर्मली कोणीही मोनोक्रोमॅटर हे घेत नाहीत स्पेक्ट्रोमीटर घेताना, अनलेस काहीतरी हाय रिझोल्युशन स्पेक्ट्रोस्कोपी वगैरे करायची असेल. ते नॉर्मल अनालिसिससाठी विदाउट मोनोक्रोमॅटर चालू शकतं. पुढे आणि अनालायझर म्हणजे एक हेमिस्फेरिकल असतो किंवा इतर सिलेंड्रिकल मिरर अनालायझर वगैरे पण असतात, पण बऱ्याच ठिकाणी कॉन्सेंट्रिक हेमिस्फेरिकल अनालायझर वापरतात. त्याच्यामध्ये दोन सिलेंडर्स असतात आणि इथं दोन सर्कल दाखवले आहेत, त्यातून इलेक्ट्रॉन्स डावीकडनं इलेक्ट्रॉन्स जातात आणि तिथं मॅग्नेटिक फील्ड पण वापरलेलं असतं, त्यामुळे ते इथं फोकस होतात इलेक्ट्रॉन्स एके ठिकाणी, आणि फोकस झालेले इलेक्ट्रॉन्स मग ते वापरले जातात. आणि हे स्पेक्ट्रोमीटरला जोडलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला स्कॅनिंग करता येतं, म्हणजे वेगवेगळ्या एनर्जीचे इलेक्ट्रॉन्स तुम्ही इथं कलेक्ट करता. आणि त्याचं सगळं म्हणजे कॉन्सेंट्रिक हेमिस्फेरिकल अनालायझरचं प्रिन्सिपल वगैरे ते जरा थोडं जास्त कॉम्प्लिकेटेड आहे, आपण आता इथं डिस्कस नाही करू शकत, पण अशा प्रकारचा एक अनालायझर असतो एवढं लक्षात ठेवा. पुढे त्याचप्रमाणे बऱ्याच वेळेला UPS टेक्निक पण याच्यामध्ये असतं. त्याच्यामध्ये म्हणजे एका स्पेक्ट्रोमीटरमध्ये एक्सरे आणि UV लाईट हे दोन्ही वापरलं जातं, त्याच्यामुळे आपल्याला बॅलन्स बँड जर स्टडी करायचा असेल तर तो करता येतो. आणि त्याच्यासाठी एक डावीकडे दाखवल्याप्रमाणे हिलियम आत येतो, इथं हाय व्होल्टेज वापरलेलं असतं आणि त्याच्यामुळे इथं आपल्याला लाईट तयार करता येतो. आणि ते एका थोड्याशा कॉम्प्लिकेटेड रचनेमधनं ते सॅम्पलकडे लाईट पाठवता येतो. ह्याच्यामध्ये मुख्य म्हणजे गॅस फ्लो सारखा चालू असतो आणि इथं तुम्हाला हिलियम आउट दिसेल, म्हणजे हिलियम आत येतो आणि बाहेर जातो. अर्थात हिलियम काही इंटरॅक्ट होत नाही सॅम्पलशी, परंतु प्रेशर वाढू शकतं थोडं सिस्टीममध्ये. म्हणजे तुम्ही 10^-10 टॉर व्हॅक्युम तयार केली असेल तर तुमची कदाचित 10^-8 किंवा 7 पर्यंत सुद्धा जाऊ शकते. पुढे आणि त्याच्यानंतर इलेक्ट्रॉन्स बाहेर आले अनालायझरमधनं की त्यांचं मल्टिप्लिकेशन केलं जातं. त्याचं कारण इकडे डावीकडे लिहिलेलं आहे, अनालायझर आउटपुट हा इतका कमी असतो, मग अशी मी म्हटलं की खूप कमी इलेक्ट्रॉन्स बाहेर पडतात, तर 10^-16 to 10^-14 अँपियर करंट आहे. इतका स्मॉल करंट आपल्याला मेजर करायला अवघड जाईल. त्याच्यामुळे इथं चॅनेल ट्रॉन किंवा चॅनेल प्लेट हे वापरलं जातं, म्हणजे इलेक्ट्रॉन्सचं मल्टिप्लिकेशन करून आपण मग तो आउटपुट घेतो, त्यामुळे आपल्याला तो काही नॅनो आयम किंवा मॅक्रो आयम पर्यंत तो करंट नेता येतो आणि तो आपल्याला वापरता येतो. तर पुढे जाणार तर अशा प्रकारे आपल्याला चॅनेल ट्रॉन वापरला जातो. आता पुढचा प्रश्न आहे क्वांटिटेटिव्ह अनालिसिस ऑफ एक्सरे फोटोइलेक्ट्रॉन स्पेक्ट्रम.
तर त्याच्यामध्ये काय आहे, आपण काय काय करू शकतो, आयडेंटिफिकेशन ऑफ एलिमेंट करू शकतो, ते त्याच्यासाठी प्रॉमिनंट पीक जी आपल्याला दिसतील ती प्रथम आपण अनालाइज करतो. नंतर हाईट एरिया ती पण मोजू शकतो, आणि सेन्सिटिव्हिटी फॅक्टर्स म्हणजे प्रत्येक एलिमेंटला तुम्ही जे एक्सरे वापरतात ते वेगवेगळ्या प्रमाणात सेन्सिटिव्ह असतील, प्रत्येक एलिमेंटवर ते अवलंबून असेल. आणि तुम्ही कुठलं पीक घेता, म्हणजे के लेवलमधलं घेता का आउटर लेवलमधलं घेता, याच्यावर ते त्याची इंटेन्सिटी पण अवलंबून असेल. तर हे जे आहे ते तुम्हाला डेटा टेबलमधनं हे सेन्सिटिव्हिटी फॅक्टर हा मिळू शकतो. ते लोकांनी ऑलरेडी ते काम करून ठेवलेलं आहे आणि त्याचा उपयोग सगळेजण करतात पुढे. आता एक्सरे स्पेक्ट्रम जर घेतला, एक्सरे फोटोइलेक्ट्रॉन स्पेक्ट्रम, तर तो एकदम कॉम्प्लिकेटेड दिसतो. डावीकडची फिगर बघितली की आपल्याला दिसतं की इतक्या प्रचंड प्रमाणात पीक्स आहे, आणि हे सॅम्पल जे आहे तर हाय टी सी म्हणजे सुपर कंडक्टिंग सॅम्पल, बिस्मस, स्ट्रॉन्शियम, कॅल्शियम, कॉपर ऑक्साईड, क्लीन केलेलं सॅम्पल हे पुणे युनिव्हर्सिटीतनी असताना आम्ही काम केलं होतं. तो हा स्पेक्ट्रम त्याचा आहे, आणि बघितला तर एकदम कॉम्प्लिकेटेड दिसतो. आणि बरीच पीक्स त्याच्यानंतर आणखीन तुम्ही जर रिजन, छोटी रिजन घेऊन ती जर एक्सपांड करून बघितली, मॅग्निफाय करून बघितली, तर तुम्हाला आणखीन जास्त पीक्स दिसतील. तर ते सगळं काय आहे हे अनालाइज केलं तर खरं तुम्ही फोटोइलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपीचा पूर्ण फायदा घेतला असं होतं. तर त्याच्यामध्ये काय काय असतं एवढं मी उजवीकडे हे करून ठेवलेलं, टेबलमध्ये लिहून ठेवलेलं आहे की कॉम्पोजिशन असतं, तुम्हाला त्याच्यामुळे डेप्थ प्रोफाईल वगैरे पण करता येतं, केमिकल शिफ्ट अनालिसिस करता येतं, ओजे लाईन्स असतात त्या आयडेंटिफाय करायला लागतात, स्पिन ऑर्बिट स्प्लिटिंग बघता येतं, मल्टिप्लेट स्प्लिटिंग, प्लाझ्मॉन एक्सायटेशन, सॅटेलाइट्स, लाईन शेप अनालिसिस, बॅलन्स बँड आणि अँग्युलर रिझॉल्व फोटो एमिशन, म्हणजे तुमचं सॅम्पलचा अँगल किंवा डिटेक्टरचा अँगल बदलून तुम्ही जर स्पेक्ट्रोस्कोपी केली तर तुम्हाला आणखीन इन्फॉर्मेशन मिळतं, आणि फोटो इलेक्ट्रॉन रिफ्रॅक्शन करतात, अशा बऱ्याच गोष्टी करतात. त्यातल्या आपण महत्त्वाच्या पुढे बघणार आहोत पुढे. तर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॉम्पोजिशन अनालिसिससाठी पहिल्यांदा आपण पीक आयडेंटिफाय करायला लागतं, आणि त्यांना आयडेंटिफाय करायचं कसं, तर स्पेक्ट्रम बघितल्यानंतर तुम्ही डेटा टेबल असतात ते पेरकिनियलमरचं डेटा टेबल किंवा तुम्ही इंटरनेटवरही बघू शकता, बरीच टेबल्स अवेलेबल असतात. त्याच्यामध्ये पीक पोझिशन, बाइंडिंग एनर्जीज ऑफ द एलिमेंट्स या तुम्हाला मिळू शकतात. त्याच्यावरनं तुम्हाला काढता येतं की कोणतं पीक कशाचं, म्हणजे उदाहरणार्थ कार्बन वन एस ते म्हणजे 280 पुढे साधारणपणे 284-285 असतो, आणि त्याच्यानंतर मग त्याची जी काही आणखीन केमिकल एन्व्हायरमेंटमुळे बदललेली पिक्स असतात ती पण येतात. तर तुम्हाला ती पहिल्यांदा आयडेंटिफाय करायला लागतं. ऑक्सिजन म्हटलं की 532 तिथं ऑक्सिजनचं पीक येतो. अशी काही काही पिक्स ठराविक पोझिशनला आहेत. नायट्रोजन म्हटलं की 400 eV अशा टेबलमध्ये तुम्हाला त्या व्हॅल्यूज मिळू शकतात. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा पीक बघितलं, कार्बन मध्येच बघितलं की पहिल्यांदा तुम्ही काय कराल, त्याची इंटेन्सिटी काढाल, म्हणजे त्याची हाईट किती आहे. त्याच्यावरनं काय मिळतं आपल्याला की कॉन्सन्ट्रेशन ऑफ एलिमेंट CX आणि सेन्सिटिव्हिटी फॉर द पीक अंडर कन्सिडरेशन. ती आपल्याला म्हणजे समजा कार्बन बघत असेल तर त्याची सेन्सिटिव्हिटी काय आहे हे डेटा टेबलमधनं काढायचं, डेटा टेबलमध्ये मिळतं. आणि इलेक्ट्रॉन एस्केप डेप्थ ती महत्त्वाची असते, परंतु बऱ्याच वेळा ती तुम्हाला निग्लेक्ट करून एक साधारणपणे 10 angstrom येतात असं अश्युम करून तुम्ही करू शकता. आणि इन्स्ट्रुमेंटेशन फॅक्टर हे तुम्हाला अगदी सगळ्यात वरचं इक्वेशन आहे त्याच्यामध्ये दिसेल, पण ते नॉर्मली न वापरता त्याच्या इथं खाली ह्या टेबलच्या खाली म्हणजे 1, 2, 3 तिसरं CX इक्वल टू IX/SX समेशन IX/SX हे सिम्पल इक्वेशन नॉर्मली वापरलं जातं. वरची इक्वेशन आहे ते जास्त डिटेल अनालिसिसमध्ये लोक वापरतात. तर याच्यामध्ये काय आहे, तुम्हाला इंटेन्सिटी ऑफ द पीक काढायची आहे, ती तुम्हाला मेजर करता येते, त्याच्याखाली SX आहे, सेन्सिटिव्हिटी फॅक्टर तुम्ही टेबलवरनं घेणार, त्यामुळे तुम्हाला कॉम्पोजिशन परसेंटेज एलिमेंटचं हे सरळ काढता येतं. म्हणजे तुम्ही 4 एलिमेंट्स जर समजा धरली असली, म्हणजे समजा तुमच्या याच्यामध्ये आयर्न आहे, कार्बन आहे, ऑक्सिजन आहे आणि समजा नायट्रोजन आहे, 4 पीक्स तुम्ही धरली तर त्याला प्रत्येकाला
X1, X2, X3, X4 म्हटलं, प्रत्येकाची इंटेन्सिटी काढली, प्रत्येकाचा सेन्सिटिव्हिटी फॅक्टर काढला, झालं तुमचं. याच्यावरनं तुम्हाला काय मिळणार, तर तुम्हाला कॉम्पोजिशन किती आहे त्या ह्याच्यामध्ये कार्बन हे मिळालं. मग तुम्ही दुसऱ्या एलिमेंटचं तसंच करू शकता. अशा प्रकारे सर्व एलिमेंट्सचं जी प्रॉमिनंट पीस आहेत त्यांचं तुम्ही कॉम्पोजिशन काढू शकता पुढे. आता इथे एक मग डेप्थ प्रोफाईल, डेप्थ प्रोफाईल करताना काय करतात, एक लेअरचं म्हणजे कॉम्पोजिशन काढल्यानंतर त्याच्यावर आर्गॉन बॉम्बार्डमेंट करायची, काही ॲटम्स रिमूव्ह करायचे आणि आत स्पटरिंग करत जातात, याला स्पटरिंग म्हणतात. आर्गॉन आयन बॉम्बार्डमेंट करताना ते स्पटरिंग करताना जे लेअर्स निघून जातात आणि मग आतले लेअर्स तुम्हाला एक्सपोज व्हायला लागतात. आणि इथं एक स्टीलचं एक्झाम्पल दिलेलं आहे की ज्याच्यामध्ये आउटर लेअर, इंटरफेस लेअर आणि इनर लेअर बल्क हे याच्यामध्ये तुम्हाला आयनचं कॉम्पोजिशन, त्याच्यानंतर आयन 2+, 3+ यांचंही वेगळं करता आलेलं आहे. क्रोमियम आहे, क्रोमियमचं इथं रेडमध्ये काढलेलं आहे. त्याच्यानंतर निकेलचं कॉम्पोजिशन काय आहे, हे सगळी कॉम्पोजिशन पर्सेंटेज, ॲटॉमिक पर्सेंटेजेस तुम्हाला इकडे एक्स ॲक्सिस, वाय ॲक्सिसवर प्लॉट केले आहेत आणि स्पटरिंग टाईम हा एक्स ॲक्सिसवर दिलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला कळतं की इंटरफेसला बरेच एलिमेंट्स आहेत, पण कोटिंग जे आहे तिकडे तुम्हाला ग्रीन कलरमध्ये काढलेले आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इकडे आत आहे ते आयन जास्त आहे. अशा प्रकारे तुम्हाला ॲनालिसिस करून एलिमेंट्सचं कॉम्पोजिशन फक्त बाहेरचंच नव्हे तर आतसुद्धा काय आहे हे काढता येतं. आता याच्यामुळे थोडासा जो मटेरियल तुम्ही घेतलं आहे ते डिस्टर्ब होतं, नाही असं नाही, परंतु ते तुम्हाला कन्सिडर करून सगळं काम करायला लागतं. म्हणजे आर्गॉन बॉम्बार्डमेंट करताना त्याची एनर्जी किती पाहिजे वगैरे ही कन्सिडरेशन्स असतात पुढे. आता अशाच प्रकारे आम्ही एक कोर्शियल पार्टिकल्सचं अनालिसिस केलं होतं, झिंक सल्फाईड डोप विथ मॅंगनीज आणि त्याच्यावर सिलिकाचं कोटिंग केलं होतं, म्हणजे कोर्शियल पार्टिकल तयार झालं. आणि त्याच्यामध्ये आम्हाला ल्युमिनेसन्स पण दिसत होता, मॅंगनीज डोपिंग केल्यामुळे ऑरेंज कलरचा याच्या ल्युमिनेसन्स दिसला होता. पण ह्या केसमध्ये आम्ही काय केलं की कोर्शियल डेव्हलप होतंय कसं याचा अभ्यास केला, तर त्यामुळे आम्ही सिलिकाचं, आता इथं जास्त डिटेल्स मी बोलत नाही बसत, पण सिलिकाचा स्पेक्ट्रम घेतला नुसत्या सिलिका पार्टिकल्सचा आणि तो आम्ही ह्याच्यामध्ये झिंक सल्फाईड, मॅंगनीज, सिलिका हे जे डेव्हलप करत गेलो त्यातली वेगवेगळी सॅम्पल्स बाहेर काढली आणि त्यांचा अभ्यास करत गेलो. तर अशा प्रकारे पण काही स्टडीज करता येतात की तुमचं मटेरियल तयार होत असताना त्याच्यामध्ये कसे फरक होत जात आहेत, कोर्शियल पार्टिकल कसं तयार होत जाते, किंवा कोर्शियल केल्यानंतर मग त्याला बॉम्बार्डमेंट करून आतले काय आहे ते काढू शकणं, अशा प्रकारे तुम्ही कोर्शियल पार्टिकल्स स्टडी करू शकता पुढे. पुढची स्लाइड. रिसेंटली आम्ही सिमेंटमध्येच असताना दुसऱ्या कोणाची मदत घेऊन, अनफॉर्च्युनेटली अजून सिमेंटमध्ये एक्सपिरियन्स नाही आहे, मला वाटतं बहुतेक येणार आहे लवकरच कधीतरी. तर त्याच्यामध्ये आम्ही काय केलं तर व्हॅनॅडियम ऑक्साईड तयार केलं होतं आणि 1% रुथेनियम घातलं. तर ही दोन सॅम्पल्स आम्ही कम्पेअर केली, त्याची रेसिपी इथं दिलेली आहे कसं केलं ते, पण आपण एक्सपीएसवर भर देणार आहोत. तर ह्याच्यामध्ये व्हॅनॅडियम ऑक्साईडचा स्पेक्ट्रम असाला आणि नंतर व्हॅनॅडियम ऑक्साईड 1% रुथेनियम डोप केलेला स्पेक्ट्रम आहे, त्याच्यामध्ये आम्हाला अगदी स्मॉल अशी रुथेनियमची पीक दिसली. पुढच्या स्लाईडमध्ये, पुढची स्लाईड. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला आता तुम्ही जर सी स्पेक्ट्रम जर किंवा इवन बीमध्ये जर बघितलं तर तुम्हाला असं दिसून येईल की कार्बनच्या तिथं रुथेनियमच्या काही लेवल्स आहेत, त्यामुळे कार्बन बनेसचा जो स्पेक्ट्रम आहे त्याच्यामध्ये आम्हाला असं दिसलं की इकडे म्हणजे दुसरा त्यातला खालचा स्पेक्ट्रम बीमधला, त्याच्यामध्ये दिसतं की विड्थ ही वेगळी आलेली आहे आणि इकडे क्लिअरली इथं उजव्या बाजूला म्हणजे जिथं 280 आसपास इथं एक पीक दिसतं, तर ते रुथेनियममुळेच होतं 3D 5/2 आणि स्पिन ऑर्बिट स्प्लिटिंग त्याचं होतं तर त्यामुळे 3D 3/2 पण दिसतं, तर ते इकडे डावीकडे पीक आहे छोटं. तर अशा प्रकारे रुथेनियम आहे हे सिद्ध झालं
त्याच्यानंतर इथं जर बघितलं तर व्हॅनेडियम ऑक्साईडचा स्पेक्ट्रम आणि खालचा 1% रुथेनियमचा हे अगदी वेगळे दिसतात, तर ते पण त्याच्यामध्ये सिद्ध झालं. आणि इकडे नायट्रोजन जो पीक आहे त्याच्यामध्ये काही फरक दिसला. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं सॅम्पल आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर काही डोपिंग केलं किंवा इतर काही त्याच्यामध्ये चेंजेस केलेत तर ते तुम्हाला एक्सपीरियन्स मधनं सहजरित्या बघता येतात पुढे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जॉमेट्री जी आहे सॅम्पलची, म्हणजे प्लेन थिन फिल्म आहे का स्फिअर आहे का काही सिलेंड्रिकल शेपचं सॅम्पल आहे, ते जर तुम्ही ठेवलं तर तुम्हाला असं दिसेल की सगळ्यात खालची फिगर बघा तुम्ही इकडे ज्याच्यामध्ये एक्सप्रेस स्पेक्ट्रम दाखवलेलं आहे, तर तुम्हाला असं दिसेल की जी मेन पीक्स आहेत त्यांच्या इंटेन्सिटीमध्ये काही फरक पडलेला नाही तुमचं सॅम्पलचं जॉमेट्री काय त्याच्यामध्ये, पण त्याची जी बॅकग्राऊंड जी आहे ती फार कमी जास्त झालेली आहे. तर ती बॅकग्राऊंड आहे ती इथं मध्ये सिलेंडर जी दाखवलेली आहे त्याच्यामध्ये वरती थिन फिल्म दाखवलेली आहे, त्याच्यानंतर मग उभं कोटिंग सारखं दाखवलेलं आहे किंवा उभं एक सिलेंडर दाखवले ऑरेंज कलरमध्ये, मध्येच एक ऑरेंज कलरचं हे दाखवलेलं आहे आणि वरती मटेरियल आहे किंवा खाली मटेरियल आहे आणि वरती काही कोटिंग आहे. तर ह्या सगळ्यांचे स्पेक्ट्रा आहेत तर ते वेगळे वेगळे येतात, म्हणजे जॉमेट्रीनी तुमच्या बॅकग्राऊंडमध्ये फरक पडतोय आणि पीक इंटेन्सिटीवर काही फरक पडत नाही. ओके, पुढे. आता इतका वेळ आपण बऱ्याच स्पिन ऑर्बिट स्प्लिटिंग बद्दल बोलत होतो, तर स्पिन ऑर्बिट स्प्लिटिंग म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगितलं. एल आणि एस चे कपलिंग थोडक्यात, म्हणजे एल प्लस वन हाफ किंवा एल मायनस वन हाफ. तर हे जे आहे 2p 3/2 2p 1s हे जे इथे दाखवले, तर ते जे आहेत तर त्याचे काही रूल्स आहेत इंटेन्सिटीचे येण्याचे, तर ते पण इथं मी इक्वेशन दाखवलेले आहे रिलेटिव्ह इंटेन्सिटीज कशा येतात ते. तर p 3/2 upon p 1/2 से 2:1 रेशो, d 5/2 to d 3/2 3:1, f 7/2 f 5/2 4:3 असे रेशो येतात. ते इंटेन्सिटीमध्ये सुद्धा फरक पडतो कुठलं पीक आहे त्याच्यावर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ॲटॉमिक नंबर जर तुम्ही चेंज करत गेलात, म्हणजे इथं खाली एक टेबल दाखवलं आहे निऑनपासनं झिंकपर्यंत दाखवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये स्पिन ऑर्बिट स्प्लिटिंग किती असतं ते दाखवले, तर ते 24 इलेक्ट्रॉन व्होल्टपर्यंत गेलेले दिसते तुम्हाला की निऑनला 0.12 एवढंच आहे. पण जसजसं ॲटॉमिक नंबर वाढवत जाल तसतसं स्पिन ऑर्बिट स्प्लिटिंग हे खूप वाढत जातं. आणि इथं डावीकडे एक जी फिगर दाखवलेली आहे एक स्पेक्ट्रममधला भाग दाखवला आहे बिस्मतचा, म्हणजे ते मगाचंच उदाहरण हाय टी सी सुपर कंडक्टरचं, तर त्याच्यामध्ये बिस्मतच्या 4f 7/2 आणि 5/2 पीक्स दाखवलेली आहेत. त्याच्यामध्ये बघा तुम्ही किती क्लिअरली असे जे पीक्स दिसते. आणि ह्याचा उपयोग तुम्ही केमिकल अनालिसिसमध्ये सुद्धा करू शकता अशा पद्धतीने की निकेलमध्ये उदाहरणार्थ 18.2 एवढं स्पिन ऑर्बिट स्प्लिटिंग आहे, पण निकेल ऑक्साईड झालं की 18.1 आहे. कॉपरमध्ये 21.2 इथं 20.2, झिंकमध्ये 24.6, झिंक ऑक्साईडमध्ये 22.2, म्हणजे जवळजवळ 2 इलेक्ट्रॉन व्होल्टच्या पेक्षा जास्त फरक पडलेला आहे. तर म्हणजे आणखीन तुम्ही ॲटॉमिक नंबर वाढवला की आणखीन तुम्हाला केमिकल एन्व्हायरमेंट चेंज केलं की आणखीन स्प्लिटिंगमध्ये चेंज पडेल. तर अशा प्रकारे तुम्हाला स्प्लिटिंगसुद्धा बघून तुम्हाला ठरवता येतं की ह्याचं केमिकल एन्व्हायरमेंट, म्हणजे आता उदाहरणार्थ हे बिस्मत आहे, तर बिस्मतच्या तिथं बिस्मत ऑक्साईड आहे का, बिस्मत सल्फाईड आहे का, आणखीन काय आहे हे तुम्हाला ठरवता येतं. म्हणजे स्पिन ऑर्बिट स्प्लिटिंग हे सुद्धा खूप वापरता येतं. पुढे पुढे आणखीन एक इंटरेस्टिंग भाग म्हणजे मल्टिप्लेट स्प्लिटिंग. मल्टिप्लेट स्प्लिटिंग म्हणजे मॅग्नेटिक मटेरियल जर असेल तर त्याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट होते. तर आता फार डिटेल्समध्ये जात नाही, पण Ion 3+ आणि Ion 4+ आहे, तर त्याच्यामध्ये आउटर शेलमध्ये 3D मध्ये 5-5 इलेक्ट्रॉन्स आहेत दाखवलेले, आणि 3s लेवलमध्ये 2 इलेक्ट्रॉन्स आहेत Fe3+ मध्ये. आणि जेव्हा यातला Fe3+ मधला 1 इलेक्ट्रॉन गेला तर त्यातला 3s मधला कोणता इलेक्ट्रॉन बाहेर जाईल हे आपल्याला माहिती नाही,
स्पिन अप जाईल किंवा स्पिन डाऊन जाईल, तर त्याचं कपलिंग स्पिन अपचं आणि उरलेल्या इलेक्ट्रॉन्सचं कपलिंग हे वेगळं असेल, स्पिन डाऊन असेल तर वेगळं कपलिंग होईल. म्हणजे आयन फोर प्लस झाल्यानंतर एफ थ्री प्लस पासनं तुम्हाला खालच्या लेवलमध्ये दाखवले थ्री एस मध्ये स्पिन अप आणि स्पिन डाऊन हे इलेक्ट्रॉन आहे. तर हा फरक जो होईल त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही स्पेक्ट्रा घ्याल तेव्हा तुम्हाला दिसेल की एफी फोर प्लस जर झालेलं असेल थ्री प्लसपासनं आणि स्पिन ऑर्बिट स्प्लिटिंग जर सॉरी मल्टिप्लेट स्प्लिटिंग झालं तर तुम्हाला दोन पिक्स दिसतील. आणि ही पिक्स जी आहेत ही तुमचा इलेक्ट्रॉन काउंट किती आहे याच्यावर अवलंबून आहे. म्हणजे थ्री डीमध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत किंवा फोर डीमध्ये किती इलेक्ट्रॉन्स होल्स आहेत त्याप्रमाणे हे स्प्लिटिंग तुम्हाला एस लेवलमध्ये दिसतं. एस लेवलमध्ये नॉर्मली स्प्लिटिंग दिसणार नाही जसं हे के फोर एफ ई सी एन सिक्स मध्ये दाखवलं आहे त्याच्यामध्ये तसं होत नाही. तर ज्यामध्ये होतं अशा प्रकारचं कपलिंग तिथं तुम्हाला दिसून येईल की डबल पीक आलेलं आहे इवन एस लेवलसाठी. आणि हे ह्याचं एक इकडे उजवीकडे अगदी खाली हे दाखवलेलं आहे की डी इलेक्ट्रॉन काउंट नंबर ऑफ डी इलेक्ट्रॉन्स आणि डेल्टा ही हे तुम्हाला दिसेल की झिरोपासनं इथं जवळजवळ सात इलेक्ट्रॉन व्होल्ट इतकं त्यांच्यामध्ये स्प्लिटिंग होऊ शकतं. त्यामुळे हे एक इंटरेस्टिंग वे ऑफ स्टडिंग द मॅग्नेटिक मटेरियल्स आहे. पुढे त्यानंतर प्लाझ्मा एक्सायटेशन, जेव्हा इलेक्ट्रॉन सॉलिडमधनं बाहेर पडत असतो तेव्हा तो उरलेले जे सॉलिडमध्ये म्हणजे सॉलिडमध्ये तुम्हाला माहिती आहे की उदाहरणार्थ मेटल आपण कन्सिडर करतोय तर मेटलमध्ये फ्री इलेक्ट्रॉन्स असतात. ते फ्री इलेक्ट्रॉन्स असतील त्यांच्याबरोबर तो इंटरॅक्ट होईल आणि त्या इंटरॅक्शनमुळे इलेक्ट्रॉन ऑसिलेशन्स होतात. जे कलेक्टिव्ह ऑसिलेशन्स तयार होतात त्यांना प्लाझ्मॉन म्हणतात आणि त्यांची एनर्जी फिक्स असते. ती इथं खाली इक्वेशन दिलेलं आहे ओमेगा पी स्क्वेअर इज इक्वल टू एन ई स्क्वेअर अपॉन एप्सिलॉन झिरो इंटू एम. म्हणजे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आणि डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट आणि मास ऑफ द इलेक्ट्रॉन याच्यावरच हे अवलंबून असतं. त्यामुळे तुम्हाला इलेक्ट्रॉन डेन्सिटी ही तुम्हाला ठरवता येते. इथं उदाहरण दिलंय उजवीकडे ॲल्युमिनियम टू एसचं, त्याच्यामध्ये ॲल्युमिनियम टू एसचं अगदी बाहेर गेलेलं म्हणजे ह्याच्यामध्ये पीक दाखवलंय आणि इथं 130 इलेक्ट्रॉन व्होल्टच्या आसपास तुम्हाला दोन पीक दिसतील. त्याच्यामध्ये डिटेक्टर अँगल हा बदललेला आहे त्यामुळे तुम्हाला असं दिसेल की दोन्ही पीक्स म्हणजे ही जी 130 जवळची दोन पीक्स आहेत तर त्यांच्या इंटेन्सिटीमध्ये फरक पडतोय. तर त्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्हाला सरफेस प्लाझ्मॉन आणि बल्क प्लाझ्मॉन हे सुद्धा डिस्टिंग करता येतात. तर पहिलं पीक जे आहे तर ते 80 degrees डिटेक्टर अँगल केल्यानंतर दिसतंय आणि दुसरं आहे ते 10 degrees केल्यानंतर. तर हा अँगल जो आहे तो व्हर्टिकल बरोबर केलेला आहे त्यामुळे हा जो 80 degrees आहे त्याच्यामध्ये सरफेस प्लाझ्मॉन तुम्हाला क्लिअर कट दिसतो. तर अशा प्रकारे तुम्हाला एक्सायटेशन कोणत्या स्टेजमध्ये झालेली आहे हे पण तुम्हाला काढता येतं. तर इथं तुम्हाला प्लाझ्मॉन एक्सायटेशन्स अगदी क्लिअर कट ॲल्युमिनियममध्ये ती खूप छान दिसतात आणि ती एक्सपिरियन्समध्ये केअरफुली बघायला लागतं की तुमचं पीक झाल्यानंतर दुसरी पीक्स येत आहे तर ती कशाची येईल पुढे. आता एक आणखीन एक इंटरेस्टिंग सॅटेलाइट्स, सॅटेलाइट पीक्स जेव्हा तयार होतात की अगदी उजवीकडे बघा तर फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रम पीक तुम्हाला दिसतं की ज्याच्यातनं 1s मधला इलेक्ट्रॉन बाहेर आलेलं आहे फोटो इलेक्ट्रॉन आणि तो तुम्ही डिटेक्ट केला. पण त्याच्याशिवाय तुम्हाला डावीकडे आता बघितलं चेकअप प्रोसेस म्हणून लिहिलेलं आहे तिथं वरती. त्याच्यामध्ये काय होतं की इलेक्ट्रॉन जाताना 3p मधला इलेक्ट्रॉन एक्साइट होतो आणि तो सॉरी 2p मधला इलेक्ट्रॉन एक्साइट होतो आणि 3p मध्ये जातो त्यामुळे तुम्हाला पीक येतं एक. आणि अशा प्रकारची वेगवेगळे एक्सायटेशन होऊन तुम्हाला इथं बरेच वेगवेगळे पीक्स दिसतात त्यांना शेकअप प्रोसेस म्हणतात. आणि जर हा इलेक्ट्रॉन म्हणजे एक्साइट झालेला इलेक्ट्रॉन हा जर अगदी बाहेरच्या शेलमध्ये गेला तर त्याला शेकअप प्रोसेस मग ते कंटिन्युअस पीक येतं. तर ते शेकअप शेकअप अशी सॅटेलाइट्स पण असतात. पुढे पुढे त्याशिवाय आणखीन दुसरी इंटरेस्टिंग सॅटेलाइट्स तुम्हाला
एक सीरीज ऑफ कंपाउंड जर करत गेला तर तुम्हाला दिसतील की मॅंगनीज फ्लोराईड, मॅंगनीज क्लोराईड, मॅंगनीज ब्रोमाइड, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मॅंगनीजचं 2P शिवाय 2चं पीक दिसेलच, पण त्याच्याशिवाय तुम्हाला काही सॅटेलाइट आणि इथं हे सॅटेलाइट पीक दिसत आहे आणि त्यांची इंटेन्सिटी मॅंगनीज फ्लोराईडमध्ये काही दिसत नाही आहे पण इथं दिसते. ओके, तर अशा प्रकारे सॅटेलाइट पीक्स तुम्हाला स्टडी करूनही तुम्हाला इलेक्ट्रॉन्स बाउंड किती आहेत काय आहेत याच्याबद्दलचा अंदाज घेता येतो, म्हणजे तुम्हाला इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपीचा पूर्ण उपयोग करता येतो पुढे. त्याशिवाय तुम्ही पीक शेप अनालिसिस करू शकता, म्हणजे कार्बन वनेचं मगाशी म्हटलं की किती त्याच्यामध्ये पीक्स आहेत ती फिट करायला लागतात आणि त्यावरून तुम्हाला इथं तुम्हाला असं थोडंसं पीक दिसते दुसऱ्या स्पेक्ट्रममध्ये, पण ती पण फिटिंग करून तुम्हाला काढता येतात आणि मग तुम्हाला केमिकल सराउंडिंग कार्बनचं काय आहे, किती त्याच्याबरोबर आहे, किती इंटेन्सिटी आहे, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन काय आहे ह्याचा अंदाज घेता येतो पुढे. त्याशिवाय काय होतं की आपल्याला व्हॅलन्स बँड स्टडी करता येतो, मगाशी मी सांगितलं एक्सपीएसने सुद्धा व्हॅलन्स बँड दिसतो पण UPSने जास्त सेन्सिटिव्ह दिसतो, म्हणजे अल्ट्राव्हायलेट रेज वापरले तर ते जास्त इंटरॅक्ट होतात आणि त्यांचा उपयोग करता येतो. पण इन जनरल तुम्हाला व्हॅलन्स बँड जर स्टडी केला तर त्याच्यामध्ये पॉलिमरमध्ये पर्टिक्युलरली हे उदाहरण दिलं आहे की कार्बन वनेज स्पेक्ट्रम सगळ्यांचा सारखा दिसतो, पण जर तुम्ही व्हॅलन्स बँड बघितला तर पॉलिब्युटेलाइन, पॉलिप्रोपिलिन आणि एक आणखीन एक पॉलिमर आहे इथं, तर ते लो डेन्सिटी पॉलिएथिलिन आहे, तर ते त्यांची तुम्ही बघितलं तर पीक्स खूप वेगळी वेगळी दिसतात. म्हणजे तुम्हाला कम्प्लीट स्पेक्ट्रम अनालाइज करून बरंच इन्फॉर्मेशन मिळू शकतं पुढे. आता मी अगदी थोडक्यात तुम्हाला आणखीन एक इंटरेस्टिंग फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपीचे टेक्निक सांगणार आहे. एक तर आपण आता इथे बघितलं तर हा चार्ट पूर्वी पण आला होता, आपण एक्सरेच्या एनर्जीज बघितल्या होत्या, पण आता तुम्ही जर नीट बघितलं तर कॉपर के अल्फा 29 किंवा आपण हे घेऊया अॅल्युमिनियम के अल्फा आणि मॅग्नेशियम के अल्फा घेऊया, त्याच्यामध्ये 1487 आणि 1254 म्हणजे एकच एलिमेंट बदल, म्हणजे एकच ॲटॉमिक नंबर बदलला तरी जवळजवळ 200 जास्त आपल्याला फरक झालेला दिसतो इलेक्ट्रॉन एनर्जीमध्ये. आणि आपल्याला जर मधली एनर्जी पाहिजे असेल तर आपल्याला ते घेताच येत नाही आणि म्हणून सिंक्रोट्रॉन रेडिएशन हे वापरलं जातं की ज्याच्यामध्ये ट्युनेबिलिटी ऑफ फोटॉन एनर्जी इज पॉसिबल. ओके, पुढे पुढची स्लाइड. तर सिंक्रोट्रॉन म्हणजे काय? तर सिंक्रोट्रॉन म्हणजे जेव्हा कोणताही इलेक्ट्रॉन ॲक्सिलरेट होतो तेव्हा तो रेडिएट करतो, हे म्हणजे फिजिक्समधलं एक महत्त्वाचं प्रिन्सिपल आहे. एनी ॲक्सिलरेटेड चार्ज पार्टिकल एमिट्स रेडिएशन, हे तुम्हाला आकाशातही सिंक्रोट्रॉन रेडिएशन दिसू शकतं नेब्युलाच्या जवळ. हा नेब्युलाचा डावीकडे फोटो दाखवला आहे, त्याच्यामध्ये बरंच असं रेडिएशन दिसते येताना, तर ते रेडिएशन ॲक्सिलरेटेड चार्ज पार्टिकलमुळे झालेलं आहे. तर आपण हे आर्टिफिशियली आता एक्सपेरिमेंट लॅबमध्ये करतो. लॅब म्हणजे ती बरीच मोठी लॅब असते की ज्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना एका वेळेला काम करता येतं. त्याचं कारण असं की आता उजवीकडचे कर बघा टॉपचा, तर कंटिन्युअस स्पेक्ट्रम म्हणजे एक्सरेपासून इन्फ्रारेडपर्यंत आपल्याला रेडिएशन मिळू शकतं आणि त्यांची इंटेन्सिटी जर तुम्ही बघितली तर ती जवळजवळ म्हणजे एकदा एक पीक इंटेन्सिटी आल्यानंतर कॉन्स्टंट आहे, जवळजवळ फार फरक नाही आहे, म्हणजे चांगला इंटेन्स असा स्पेक्ट्रम आपल्याला मिळू शकतो. आणि प्रत्येक वेवलेंथचा जो आहे तो सॉलिड अँगल फार कमी आहे, म्हणजे तुम्हाला कमी सॉलिड अँगलमधनं ते घेता येतात. म्हणजे थोडक्यात म्हणजे एमिशन इन स्मॉल सॉलिड अँगल इज इम्पॉर्टंट, म्हणजे जसा लेझर बीम येतो फोकस येतो तशाप्रकारच जवळजवळ लेझरच्या नेक्स्ट म्हणता येईल आपल्याला असा फोकस बीम येतो. त्यानंतर त्याच्यामधनं पल्सेस येतात, म्हणजे पल्स रेडिएशन सोर्स आहे. त्यामुळे काय होतं की काही तुम्हाला विशिष्ट प्रकारचे एक्सपेरिमेंट करायला पण ते उपयोगी पडतो आणि तेही काही लोक त्याचा उपयोग करतात. याशिवाय ह्याच्यामध्ये हाय डिग्री ऑफ पोलरायझेशन असतं, तर तर
त्याच्यामध्ये हाय डिग्री ऑफ पोलरायझेशन असते, त्यामुळे त्याचा आपण पर्टिक्युलरली गॅस सॉलिड इंटरॅक्शन स्टडी करताना उपयोग करता येतो. पुढे पुढची स्लाइड. तर किती इंटेन्सिटी असते ह्या सोर्सची, त्याच्यासाठी एक एक्झाम्पल दिलेलं आहे इथं. तर डावीकडे जर तुम्ही एक वाय ऍक्सिसवर बघितलं, एकच मिनिट हा जर हॅलो तुम्ही वाय ऍक्सिस बघितलात, तुम्हाला असं दिसेल की 60 वॉट लाईट बल्ब, आता हे जुनं आहे त्यामुळे तेवढी इंटेन्सिटी दाखवली आहे, 10^6 to 10^7 फोटॉन्स काहीतरी असं ते हे आहे. पण कंपॅरिझनला आपण पुढे बघू तर एक्सरे ट्यूबमधनंही 10^9, नंतर सनपासून येणारं सुद्धा कमी आहे. त्याच्याही पेक्षा पुढे बेन मॅग्नेटिक स्ट्रक्चर वापरलं तर किती येतात, आणि एक 3D जनरेशन सोर्सेस आहे त्याच्यामध्ये किती इंटेन्सिटी, म्हणजे 10^2 साधारणपणे 9 ही फोटॉन्सपासून आपण 10^21 पर्यंत गेलो, आणि इथं हा जो कर दाखवला आहे एक्सरे ब्राईटनेस हा असा वाढत वेगवेगळ्या सिंक्रोट्रॉनमधनं जास्त ब्राईटनेस मिळालेला आहे, आणि त्याच्यासाठी एनर्जी ज्या आहेत त्या पण वेगळ्या वेगळ्या आहेत. तर आपल्याकडे भारतामध्ये इंडस 1 म्हणजे 400 MeV एनर्जीचा सिंक्रोट्रॉन आहे. पुढची स्लाइड, पुढची स्लाइड, नेक्स्ट स्लाइड, सॉरी. त्याच्या आधी युझिंग सिंक्रोट्रॉन एकदम फटाफट तुम्हाला इमेजेस घेता येतात. फोटो इलेक्ट्रॉन फ्रॉम डायमंड 111 ॲट व्हेरियस एनर्जीज बिलो द टॉप ऑफ द व्हॅलेन्स बँड, इकडे पिक्चर दिसेल, आणि हे फक्त 2 सेकंदात एक इमेज तुम्हाला घेता येतो, इतकं फास्ट घेता येतं. सो स्पीड ऑल्सो इज इन्क्रीज. पुढची पुढची स्लाइड. तर हा इंडियन सिंक्रोट्रॉन दाखवलेला आहे, ते इथं मायक्रोट्रॉन, नंतर इथे एक बूस्टर आहे, आणि एक इथं पुढे सिंक्रोट्रॉन आहे. मी आता त्याचं प्रिन्सिपल मी सांगू शकते, पण आता आपल्याला वेळ नाही एवढा, मला वाटते ऑलरेडी बऱ्याच उशीर झालेला आहे. तर सिंक्रोट्रॉन इथं हे केलेलं आहे, आणि 2.2 GeV इंडस 2 प्लॅन आहे पुढे. आणि ही राजा रमण्णा सेंटर फॉर ॲडव्हान्स स्टडीज ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी RRCAT इंदोर, जिथं हे सिंक्रोट्रॉन रेडिएशन फॅसिलिटी डेव्हलप केलेली. पुढे आता हे वापरून तुम्हाला काय, सिंक्रोट्रॉन वापरून हाय रिझोल्यूशन मिळू शकतं, म्हणजे 0.1 eV to 0.2 eV पर्यंत तुम्ही हाय इंटेन्सिटीने जाऊ शकता. आणि आम्ही पूर्वी काही एक्सपेरिमेंट केले होते बेसिक सिंक्रोट्रॉनचा म्हणजे जर्मनीमध्ये, त्याच्यामध्ये आम्ही कॅडमियम सल्फाईडचे पार्टिकल्स आणि त्याच्यामध्ये असं दाखवून दिलं होतं की सल्फर जो आहे पर्टिक्युलरली त्याच्यामध्ये सल्फर फक्त एकच सल्फरचं पीक न येता त्याच्यामध्ये इकडचं जर तुम्ही अगदी सगळ्यात उजवीकडे स्पेक्ट्रा दाखवलेत कलरमध्ये, आणि त्यातले जर सगळ्यात खालचा बघितला सगळ्यात शेवटचा, त्याच्यामध्ये 4 पीक्स दिसले, म्हणजे एका ह्याच्यामध्ये तुम्हाला 4 पीक्स तुम्हाला दिसू शकतात सल्फरचे, म्हणजे 4 प्रकारचा सल्फर हा सरफेसवर आहे, आणि ते तुम्हाला कळू शकतं. शिवाय मटेरियलचं ऑक्सिडेशन किती झालेलं आहे, तर ते सगळ्यात स्मॉल पार्टिकल आणि लार्ज पार्टिकल ह्याच्यामध्ये ऑक्सिडेशन स्टेट तिथं डावीकडे दाखवलेलं. तर अशा प्रकारे तुम्हाला सिंक्रोट्रॉन रेडिएशन वापरून जास्त चांगलं अनालिसिस करू शकता. पुढे आणखीन एक मी हे एक्झाम्पल दाखवते की सिलिकॉन 100 सरफेस आणि 111 सरफेस त्याच्यामधल्या ऑक्सिडेशनमध्ये सुद्धा किती फरक आहे हे सिंक्रोट्रॉन रेडिएशनवरच्या एक्सपेरिमेंटमध्ये दाखवता आलं आहे. कारण इथं तुम्हाला हे ऑक्सिडेशन झालेल्या स्टेट्स SI1+ SI2+ SI3+ अशा प्रकारे, आणि इथं सिलिकॉनचं मोठं पीक आहे. तर ही सगळी रिझॉल्व्ह, आणि 111 आणि 100 दोन्हीमध्ये किती फरक दिसतोय बघा. तर अशा प्रकारे तुम्हाला अगदी मायन्यूट चेंजेस सुद्धा तुम्हाला
बघता येतो. इथं सिलिकॉन ऑक्साईड आहे 0.5 नॅनोमीटर एवढ्या थिकनेस आहे. पुढे आता अल्युमिनियम केअल्फा वापरलं, उदाहरणार्थ हे मी स्वतः केलेलं एक्सपिरियंट आहे. अल्युमिनियम केअल्फा गॅलियम आर्सेनेटचं केलं, लॅबोरेटरी सोर्सनी केलं 1486.6 इलेक्ट्रॉन व्होल्ट वापरून, तर गॅलियम 3D आणि आर्सेनिक 3D पीक अशी दिसतात. आणि तोच एक्सपिरियंट मी सिंक्रोट्रॉनवर केला, तर मला इथं केवढं म्हणजे खालचा स्पेक्ट्रम बघा त्याच्यामध्ये केवढं स्ट्रक्चर दिसतं. इथं हम्प दिसतात, नंतर हे पीक रिझॉल्व्ह झालेलं दिसतंय 2P3/2.5. इकडे सुद्धा तसंच आहे, गॅलियम 3D सुद्धा बरंच स्ट्रक्चर आलेलं आहे. म्हणजे मला सरफेस आणि बल्क पीकची वेगळी वेगळी अशी बघता आली की अगदी आउटर लेअर त्याच्या खालचे लेअर्स हे जास्त चांगल्या पद्धतीने बघता येतं. तर सिंक्रोट्रॉन वापरून आपल्याला आणखीन जास्त उपयोग होतो. पुढे हे आणखीन एक्सरे फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी आणि लो एनर्जी इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपी असे एकत्र केलेले काही एक्सपेरिमेंट होते. त्याच्यामध्ये जर्मॅनियम डिपॉझिटेड ऑन सिलिकॉन हे इन सिटू एक्सपेरिमेंट, म्हणजे तिथंच सिलिकॉन सरफेस क्लीन करून मग त्याच्यावर जर्मॅनियम डिपॉझिट केले आणि तिथल्या तिथंच स्पेक्ट्रा घेतले. म्हणजे बाहेर कुठं एअरला एक्सपोज होत नाही आणि हे 500 डिग्री सेल्सिअसचं हे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की सिलिकॉन खालचा सरफेस आहे आणि त्याच्यावर जर्मॅनियम 3D आणि सिलिकॉन 2P जे स्पेक्ट्रा घेतले त्याच्यामुळे निर्माण झालेले स्पेक्ट्रा काही रिजनमध्ये दिसत आहेत. आणि अशी व्यवस्था आहे की एका वेळेलाच सबंध ही जी डिस्क दिसते त्याच्यावर आपल्याला फोकस करता येतो, म्हणजे एका वेळेला सगळीकडचा स्पेक्ट्रम स्कॅन करता येतो. तर ते जर्मॅनियम आणि सिलिकॉन हे दोन्हीचे स्पेक्ट्रा घेतले तर अशी आयलंड दिसतात. पुढे आणि त्याचं कॉन्सन्ट्रेशन मॅपिंग एकाच आयलंडचं सुद्धा आता याच्यामध्ये करता येतं आणि त्यामुळे तुम्हाला इथं कलर्ड रिजन्स दाखवलेले आहेत. त्याच्यामध्ये बाहेरचं सिलिकॉन, आपलं सिलिकॉन, त्यांच्या ऑक्सिडेशन स्टेट हे सगळं तुम्हाला व्यवस्थित स्टडी करता येतं. त्यामुळे आम्हाला जर्मॅनियम हे सरफेसवरून वरती आलंय का वरचं सरफेस वरच आत गेले किंवा काय अशा प्रकारच्या काही गोष्टी कळून आल्या. तर हे खूप इंटरेस्टिंग काम होतं. ऍक्च्युली याच्या काय माझ्याकडे व्हिडिओ होते पण ते आत्ता मला दाखवता येत नाही आहेत, नाहीतर ते ऍक्च्युली कसं ग्रो होतं ते पण इन सिटू बघता येतं. पुढे तर आता मी इथं थांबते कारण मला वाटतं मी तुमचा बराच वेळ घेतलेला आहे सगळ्यांचा. तर काही कुणाला प्रश्न विचारायचे असले तर बोलू शकतो. थँक्यू. थँक्यू व्हेरी मच मॅडम. इट वॉज रिअली अ व्हेरी नाईस टॉक. एक्सरे स्पेक्ट्रोस्कोपी बद्दल आम्हाला बऱ्याचशा नवीन कन्सेप्ट कळल्या आहेत. सिंक्रोट्रॉन रेडिएशन स्पेक्ट्रोस्कोपीचं अनालिसिस अजून कसं एन्हान्स करता येतं ते खूप छान पद्धतीने आम्हाला कळलं. व्हिडिओज वगैरे आम्हाला नक्कीच पुढच्या तुमच्या एखाद्या लेक्चर मध्ये ऐकायला बघायला नक्कीच आवडेल. आणि बाकीचं पण तुमचं जे नॉलेज आहे त्याच्याबद्दल पण ऐकायला आम्हाला आवडेल. आता आपण काही क्वेश्चन्स बघूया. एक क्वेश्चन आहे प्रोफेसर गुरुराज कुलकर्णी यांचा. बोला गुरुराज सर, यू कॅन आस्क द क्वेश्चन. हॅलो. हा बोला. हॅलो. आय थिंक ते सध्या नाही आहेत अवेलेबल. अजून कुणाला काही प्रश्न विचारायचा आहे? मला एक क्वेश्चन इथे दिसतोय. चॅट मध्ये जाऊ का काय? हॅलो. येस येस मॅडम, चॅट मध्ये प्रश्न आहे. व्हॉट इज द रिझोल्यूशन ऑफ HPS युजिंग नॉर्मल सोर्स अँड युजिंग सिंक्रोट्रॉन? हा, नॉर्मल सोर्स मध्ये साधारणपणे 0.8 इलेक्ट्रॉन व्होल्ट मॅक्सिमम रिझोल्यूशन येऊ शकतं आणि सिंक्रोट्रॉन रेडिएशन वापरलं तर तुम्हाला 0.1-0.2 इलेक्ट्रॉन व्होल्ट पर्यंत येऊ शकतो.
there is another question. Can I know how the toxic resolution जास्त तरी सुद्धा आणखी एक प्रॉब्लेम असतो की हे जे कोर लेवल्स आहेत आणि आउटर लेवल्स आहेत त्यांच्या स्वतःच्या काही विड्स असतात त्याच्यामुळे ते स्प्रेडच दिसतो जास्त. ओके, पुढचा प्रश्न आहे, कॅन आय नो हाऊ द ऑक्सिजन स्टॉइशियोमेट्री कॅन बी स्टडीड युजिंग एक्सपीएस. हा, ते स्टॉइशियोमेट्री काढण्याचं जे इक्वेशन दिलं होतं त्याच्यामध्ये ऑक्सिजन पीक कुठला आहे ते बघायचं, त्याची इंटेन्सिटी मोजायची किंवा एरिया मोजायची आणि त्याच्यावरनं आता हे रिलेटिव्हच असणार ना, त्यामुळे तुमचे दुसरी काही एलिमेंट्स असतील त्या सगळ्यांचा विचार करायचा आणि त्याच्यावरनं काढता येईल. म्हणजे क्वांटिटेटिव्ह अनालिसिससाठी मी एक इक्वेशन दिलं होतं, सी एक्स पर्सेंट इक्वल टू आय एक्स अपॉन एस एक्स अपॉन समेशन आय एक्स एस एक्स. समेशन आय एक्स म्हणजे सगळ्या ज्या पिक्स तुम्हाला ज्या तुम्ही आता कन्सिडर करणार, म्हणजे तुमचं समजा जर मी मगाशी उदाहरण दिलं होतं चार एलिमेंट तुमचे त्याच्यामध्ये असतील तर ते चारही एलिमेंट्स घ्यायचं प्रेझेंट असलेले, जर आणखीन काही एलिमेंट्स प्रेझेंट असतील तर जी सगळे एक्स तुमचा 1 to 6 होईल, एक्स इक्वल टू 7 पर्यंत जाईल, ते सगळे तुम्हाला कन्सिडर केल्यानंतर तुम्हाला करेक्ट इंटेन्सिटी मिळेल किंवा करेक्ट कॉम्पोजिशन मिळेल. तुम्ही जर काही निग्लेक्ट केलं आणि थोडंच म्हणजे दोनच एलिमेंट घेऊन केलं तर तुम्हाला ते दोन्हीचे बेरीज 100 होईल, पण ते बरोबर नाही ना पर्सेंटेज. मॅडम, आय हॅव वन क्वेश्चन, what is difference between spin orbit coupling and a spin orbit splitting? नाही, कपलिंग झाल्यामुळे स्प्लिटिंग होतं. बिकॉज मेटल ऑक्साईड अँड मेटल एक्सपीएस स्पेक्ट्रम इज डिफरंट, दॅट्स व्हाय दिस क्वेश्चन. नाही, ऑक्साईड झाल्यानंतर स्पेक्ट्रम वेगळा दिसतो आणि त्याच्यामध्ये स्प्लिटिंग जे आहे ते पण थोडं वेगळं असणार आहे. किती झालेलं आहे ते मी तुम्हाला उदाहरण दाखवलं, झिंक आणि निकेल त्याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन व्होल्टचा फरक पडतो, तर स्पिन ऑर्बिट स्प्लिटिंग जे आहे त्याच्यामध्ये ऑक्साईड झाल्यामुळे फरक पडू शकतो. तुम्हाला उत्तर मिळालं का? काय आणखीन काही वेगळं विचारायचं होतं? मॅडम, अजून एक प्रश्न असा होता की आपण कार्बन हा रेफरन्स करून वापरतो, जर आपल्याला ग्राफीन किंवा त्या पद्धतीचा मटेरियल स्टडी करायचं असेल तर मग कुठला रेफरन्स वापरायला पाहिजे? तुम्ही त्याच्यावर गोल्ड वापरा. गोल्ड त्याच्यामध्ये तुम्ही सॅम्पलला जर एक बारीक मेटल स्ट्रीप अशी प्रेस करून जरी लावली किंवा तुमच्या सबस्ट्रेटवर तुम्ही बाजूला ठेवलं तर तुम्हाला म्हणजे अगदी चिकटवून, कारण ते त्याच्यामध्ये जर ते आलं नाही आणि तुम्ही कुठेतरी बाजूला लावलं तर मग ते आणखीन काहीतरी वेगळं होऊ शकतं. गोल्डचा रेफरन्स तुम्ही वापरू शकता अशा केस मध्ये. अजून एक प्रश्न असा होता मॅडम की आपलं जे एक्सपीएस डिटेक्शन लिमिट किती आहे, म्हणजे आपण किती पीपीएम किंवा किती पर्सेंट पर्यंत डिटेक्ट करू शकतो? किती पीपीएम पर्यंत नाही, मला वाटतं की डिटेक्शन लिमिट आता 1% मी तुम्हाला रुथेनियमचं दाखवलं होतं उदाहरणार्थ. ओके, पण 1% रुथेनियम पीपीएम मध्ये आता मला नाही सांगता येणार डायरेक्टली, पण मला वाटते सेन्सिटिव्हिटी जी आहे ती तुम्हाला म्हणजे आता गॅसमध्ये वगैरे म्हणायचं आहे का कसं म्हणायचं तुम्हाला? फॉर एक्झाम्पल आता आपण 1% युटेनियम डोप केलं होतं, जर 1% पेक्षा कमी जर केलं 0.1% किंवा 0.01% वगैरे तर ते डिटेक्ट होऊ शकेल का? मला वाटतं चांगल्यापैकी होऊ शकेल, कारण तुमचा प्रश्न चांगला आहे. मी तुम्हाला थोडा मी पण बरेच दिवसात एक्सपिरियन्स बऱ्याच दिवसांनी उघडले, कारण खूप ठिकाणी मला आता गेली 10 वर्ष वापरायलाच नाही मिळालेलं, पण हा प्रश्न आम्हाला फारसा आला नव्हता. त्याचं कारण म्हणजे मायन्यूट बघायला जायला फारशी काही आवश्यकता पडली नव्हती, कारण आम्ही नॉर्मली गॅलियम आर्सेनाइड म्हणजे गॅलियम आणि आर्सेनिक तर डेफिनेटली दिसणार
अशा याच्यात होतो. पण मला वाटते मी तुम्हाला थोडं विचार करून उत्तर सांगेन, म्हणजे मी उगीच काहीतरी उत्तर सांगायचं आणि तेच बरोबर नसायचं असं नको आहे मला. तर मी तुम्हाला सांगते मी त्याबद्दल थोडं विचार पण करायला पाहिजे की किती ह्याच्यापर्यंत जात आहे लिमिटपर्यंत. पण नॉर्मली सेन्सिटिव्हिटी नंतर ॲटमची डेन्सिटी काय आहे ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये येतात. पण सरफेस सेन्सिटिव्हिटी किती असते ते मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे सेन्सिटिव्हिटी फॅक्टर्स आहेत त्याच्या प्रमाणे गेले तर 0.1 0.2 पर्यंत आहे. पण तुम्ही जे म्हणताय, तुम्हाला जो प्रश्न विचारायचा की मी समजा एक आयर्न घेतलं आणि त्याच्यामध्ये माझं डोपिंग किंवा काय जे आहे कंटॅमिनेशन आहे तर ते अगदी खूप पीपीएम लेवलवर गेलं तर ते मला बघता येईल का? मला वाटतं बहुतेक नाही बघता येणार इतक्या लेवलपर्यंत. पण बघूया आपण, म्हणजे त्याचं नक्की उत्तर नंतर बघूया. अजून काही If there are no more questions, let us thank Professor Kulkarni for giving us such a nice lecture. Khupach chan lecture hoto madam, ani mala guarantee hai ki sagya students la yacha nakkis fayda hoil ya lecture. Thank you. Thank you very much. Okay. Now the session, today's session is over and we can leave the meeting. Thank you. Thank you very much. मला वाटतं नाही झाले असेल ना, लोकांच्या अटेंडन्स वगैरे तर टाकले असतील ते एंड केले.